दुसरं सत्र जे आहे भैरप्पा तत्वचिंतक, कादंबरीकार आणि संस्कृतीचे भाष्यकार हे आपण सुरू करतो आहोत. या चर्चासत्राचे अध्यक्ष ज्येष्ठ अनुवादक श्रीमती उमाताई कुलकर्णी यांना मी व्यासपीठावरती आमंत्रित करते. उमाताई. त्याचप्रमाणे संस्कृतचे विद्वान प्रकांड पंडित डॉक्टर आर गणेश अर्थात शतावधानी आर गणेश यांनाही मी व्यासपीठावर आमंत्रित करते. उदगीर येथे 95व्या अखिल भारतीय संमेलनाचे अध्यक्ष माननीय श्री भारत सासणे यांना मी व्यासपीठावर आमंत्रित करते. आणि यानंतर कन्नड भाषेतील लेखिका आणि कादंबरीकार श्रीमती सहना विजयकुमार यांनी व्यासपीठावर यावं. दुसऱ्या सत्राला आपण सुरुवात करणारच आहोत. तत्पूर्वी आपण 2 विशेष सत्कार अगोदर घेणार आहोत. संस्कृतचे विद्वान प्रकांड पंडित शतावधानी आर गणेश यांना पद्मभूषण या सन्मानाचे ते यावर्षीचे मानकरी आहेत आणि ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. नुकताच तो जाहीर झाला आहे. मी अरुणाताईंना विनंती करते की त्यांनी सन्मानित करावं. आणि अरुणाताईंनी सुरुवातीलाच प्रास्ताविकात म्हटल्याप्रमाणे स्वानंद बेदरकर यांनी पण यायचं आहे, कारण त्यांचाही आयोजनामध्ये सहभाग आहे. स्वानंद बेदरकर. आमच्या केंद्राचं मानचिन्ह आहे पैसाचा खांब. वा. शेला सरस्वतीची सुंदर मूर्ती, साहित्य आणि कॅलेंडर देऊन आपण त्यांना सन्मानित करतो आहोत. दुसरा विशेष सन्मान आपण करणार आहोत तो आपल्या लाडक्या उमाताईंचा. तो 2 निमित्तानं अरुणाताईंनी असं म्हटलं की उमाताईंनी आत्ताच 75 पूर्ण केलेली आहे. 75 वसंतांचे सोनेरी उन्हाळे मनात साठवून शब्दांच्या उजेडात त्या उभ्या आहेत. 75 वर्षांचा हा प्रवास कुठल्याही थाटामाटाशिवाय शब्दांवर प्रेम करत, माणसांवर विश्वास ठेवत शांतपणे त्यांनी पूर्ण केलेला आहे. स्वानंद यालाही मी विनंती करते की त्यांनी सहभागी व्हावं. तुषार देसले यांनी तयार केलेली सरस्वतीची सुंदर ही मूर्ती प्रदान करण्यात येते आहे. छान. भाषांमधल्या सीमारेषा ज्यांच्या हातून केव्हाच विरघळल्या, एका भाषेचं मन दुसऱ्या भाषेला समजावून सांगणं ही ज्यांची ओळख आहे अशा उमाताई. पंच्याहत्तरीच्या या शुभक्षणी आरोग्य, प्रसन्नता, लेखणीची ओढ आणि शब्दप्रवास असाच चालू राहावा अशी सगळ्यांतर्फे शुभेच्छा उमाताईंना. आणि दुसरी पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजच उमाताईंना कर्नाटकची राजधानी बेंगळूर इथे मराठी भाषा दिनानिमित्त कायकरत्न पुरस्कार घोषित झालेला आहे आणि तो त्यांना मिळणार आहे. आपण आता दुसरं जे सत्र आहे भैरप्पा तत्वचिंतक, कादंबरीकार आणि संस्कृतीचे भाष्यकार याला सुरुवात करूयात. सर्वप्रथम पहिल्यांदा जे बोलतायत कादंबरीकार भैरप्पा या विषयावरती श्री भारतजी सासणे. उत्कृष्ट वाङ्मय निर्मितीसाठी त्यांना कथा, नाटक, बालसाहित्य या साहित्य प्रकारांसाठी महाराष्ट्र शासनाचे 7 वेळेस पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. महाराष्ट्र शासनाचा सर्वोच्च विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कारासह साहित्य अकादमीचा बालसाहित्य पुरस्कारही मिळालेला आहे. त्यांची 60हून अधिक पुस्तके आहेत आणि 60हून अधिक पुरस्कार आहेत. वेळेअभावी इथे सांगणं शक्य नाही, पण मी अरुणाताईंना विनंती करते की त्यांना सन्मानित करावं.
कादंबरीकार भैरप्पा या विषयावर ते व्यक्त होत आहेत. भारत सासणे सर. मंचावरील सर्व मान्यवर आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपण सर्व जाणकार मित्र हो. काम थोडंसं अवघड एवढ्यासाठी झालेलं आहे की 20 मिनटामध्ये या कादंबरीकाराला आपल्या चिमटीमध्ये कसं पकडायचं किंवा त्याच्याबद्दल काय सांगायचं हा एक मोठा प्रश्न. त्यामुळे कदाचित मला 21 मिनिट द्या. सुरुवात करताना एक गोष्ट नक्की की कोणताही कादंबरीकार जेव्हा तपासायचा असतो त्यावेळेला कुठलं तरी एक पुस्तक त्याचं उदाहरण म्हणून आपल्यासमोर ठेवावं लागतं. नाही तर केवळ चर्चा होते परंतु नेमकं काही बोलता येत नाही, कारण उदाहरण म्हणून आपण पुस्तक समोर ठेवलेलं नसतं. त्यामुळे आवरण हे पुस्तक मी त्या निमित्ताने समोर ठेवलेलं आहे आणि त्या अनुषंगाने काही थिअरीज मांडता येतात का आणि त्याचं ॲप्लिकेशन करता येतं का या दोन्ही गोष्टी करण्याचा प्रयत्न आपण करूयात. सर्वांना माहिती आहे डॉक्टर S.L. भैरप्पा. जन्म 1931. 1960 नंतरचं लेखन. 1962मध्ये वंशवृक्ष 50 वर्ष लेखन आणि अनेक पुरस्कार. त्यामुळे आणखीन काही तपशील सांगण्याची आवश्यकता नाही. परंतु हा कादंबरीकार तपासत असताना एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की तो काळ आपल्याला बघावा लागतो की हा कोणता काळ आहे आणि ज्या काळामध्ये यांचं लेखन बहरलेलं आहे, फुललेलं आहे. 1960 ते 1975 हा सार्वत्रिक असा पुनरुत्थानाचा काळ मानला जातो. अनेक घटना या काळामध्ये घडल्या. त्या निमित्ताने काही जे अभिसरण झालेलं असेल त्याचा परिणाम कलेवर, साहित्यावर, साहित्यिकांवर एक प्रकारचा प्रभाव पडलेला आहे. याच मंथनातून महत्त्वाच्या आणि श्रेष्ठ अशा कलाकृतींचा जन्म देखील झालेला आहे. भैरप्पा याच कालावधीत यांचा उदय झालेला आहे आपल्या लक्षात येईल. त्यामुळे हा जो काळ आहे आणि या काळामध्ये कोणकोणत्या घटना घडत होत्या आणि याचे परिणाम नक्की काय झाले याचं थोडंसं विवेचन आपल्याला करणं आवश्यक आहे. आता जे कृष्णमूर्ती, ओशो, विनोबा इत्यादींची चर्चा सामान्यतः 1960 नंतर आपल्या कानावर यायला लागली. हुसेनची चित्र त्या निमित्ताने, म्हणजे मी केवळ उदाहरणं घेतो आहे, हुसेनचे चित्र आणि त्या निमित्ताने कलेच्या प्रांतामध्ये झालेली मोठी चर्चा. अलकाजीचा उदय, त्यांचं नाटक, यक्षगान, गिरीश कर्नाड, फ्रेंचांनी सादर केलेलं महाभारत 1985मध्ये 85 त्यांनी जे येऊन इथे 11 तासाचं नाटक सादर केलेलं होतं आणि जे टी व्हीवर वगैरे पण झालं होतं. त्या निमित्ताने अन्य म्हणजे देशाच्या बाहेर असलेल्या मंडळींना देखील महाभारत कसं आकलन होतं आहे याची एक सुरुवात त्या निमित्ताने झाली. हबीब तन्वीरसारखा पथनाट्य कलाकार, ज्याला हु वॉज किल्ड, ज्याला नंतर मारण्यात आलं, तेंडुलकरसारखे नाटककार, एलकुंचवार, विजया मेहता इत्यादी आणि अनेक महत्त्वाचे कादंबरीकार, त्यांचा उदय याच काळामध्ये झालेला आहे. भैरप्पांचा देखील उदय याच काळात झाला आहे. सरदार हाशमी या पथनाट्य कलावंताचा खून झाला. इथून खरं तर मला वाटतं विचारांची एक लढाई सुरू झाली. आम्हाला जर योग्य वाटत नसेल तुमचे विचार तर आम्ही तुम्हाला संपवू, याची सुरुवात कदाचित तेव्हापासून झालेली आहे. इतिहास पुनर्लेखनाचा आग्रह देखील याच काळामध्ये झाला. या अनुषंगाने आपल्याला बघावं लागेल. तेव्हा मध्यमवर्ग स्थिर होण्याचा जो काळ होता आणि अस्मिता सापडण्याचा जो काळ होता तो साधारणपणे हा 1960 ते 1975 हा मानला पाहिजे. या अनुषंगाने कोणत्याही कादंबरीकाराला तपासताना त्याच्या नावाच्या पुढे किंवा मागे उपसर्ग किंवा प्रत्यय जो जोडला जातो तो जोडू नये असं माझं मत आहे. भैरप्पांच्या बाबतीमध्ये देखील हा नियम आपण पाळूयात. हिंदुत्ववादी, अहिंदुत्ववादी, पुरोगामी, प्रतिगामी, विचारवंत, अस्तित्ववादी, वास्तववादी, स्वप्नवादी, रंजनवादी, संस्कारवादी इत्यादी इत्यादी, किंवा हे पूर्वग्रह जे काही असतील ते, या पूर्वसंकल्पनेतून न्याय अन्याय याच्याबद्दलची चर्चा, यामुळे जो की दिशाभूल होते समजून घेण्याची,
तो ती दिशाभूल होऊ नये म्हणून हे उपसर्ग किंवा प्रत्यय आपण लावू नयेत. तर तोही प्रयत्न मी केलेला आहे. नाहीतर फार एक सोपं होऊन जातं की हे अमुक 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 कादंबरीकार आहेत, हे विनोदी कादंबरीकार आहेत, रहस्यकार आहेत, म्हणजे त्यांच्या बाबतीत जे म्हणायचं ते आधीच आपण म्हणून टाकलेलं असतं. त्यामुळे जी फसगत होते ती होऊ नये म्हणून अशा प्रकारचं कुठलंही पुढे मागे काहीही लावू नये असं मला वाटतं. पण कोणताही कादंबरीकार जेव्हा तपासायचा असतो तेव्हा काही निकष मात्र लावावे लागतात. जर तो श्रेष्ठ आहे असं आपल्याला जर म्हणायचं असेल किंवा तो श्रेष्ठ नाही असं म्हणायचं असेल तर हे निकष आपल्याला तपासावे लागतात. हेच निकष अंतिम आणि निश्चित आहेत असं मात्र नसतं, कारण त्यामध्ये बदल होत राहतो. अनेकांची अनेक मतं त्याच्यामध्ये येतात. काही वगळणी होऊ शकते, काही ॲडिशन्स होऊ शकतात. माझ्या या निष्कर्षासाठी जे काही मी अंतिमतः निष्कर्ष आपल्यासमोर मांडेन त्या निष्कर्षासाठी जे निकष मी लावतो आहे ते निकष खालीलप्रमाणे आहेत. त्याच्याबद्दल आपण बोलूयात. आता हे श्रेष्ठ लेखनाचे निकष आहेत. त्यामुळे भैरप्पा हा श्रेष्ठ कादंबरीकार आहे की नाही हे ठरवायचं असेल तर एकदा ही तपासणी करावी लागेल. आता माझं असं म्हणणं आहे की कोणत्याही लेखकाच्या लेखन पर्यावरणामध्ये न्यायव्यवस्था आहे की नाही हे तपासावं लागतं. इथे उल्लेख झाला की लेखकांनी न्याय करू नये. हेमिंग्वे की कोणीतरी असं म्हटलेलं आहे म्हणे. पण काही जरी म्हटलं तरी त्याची न्यायव्यवस्था त्याच्या लेखनामध्ये आहे की नाही हे तपासावं लागतं आणि ते आवश्यक आहे. या संदर्भामध्ये मराठीमध्ये काही चर्चा यापूर्वी झालेली आहे की तुम्ही तुमच्या पात्रांना नावं कोणती ठेवता, त्या पात्रांना तुच्छतेने बघता की नाही, आणि कोणत्या पात्रांना तुम्ही ऐटबाज चांगली नावं ठेवता इत्यादीबद्दलची चर्चा यापूर्वी घडलेली आहे. ते आपल्याला सर्वांना स्मरणात असेलच. विश्वात्मकता, विश्वकरुणा, विश्वबंधुत्व, मैत्रभाव या गोष्टी कादंबरीकाराच्या जवळपास आहेत का, त्याच्या पर्यावरणामध्ये आहेत का, त्याच्या लेखनात आहेत का हे बघणं आवश्यकच आहे. मूल्याग्रह अर्थात कारण चिरंतन मूल्यांशी ज्यांचा संबंध येतो ते मूल्याग्रही लेखक आपल्या दृष्टीने महत्त्वाचे आपल्याला वाटतात. प्रेम, त्याग, सेवाभाग, करुणा, सहकंप, मानवता इत्यादी जर आणि मानला तर ईश्वर, कारण ईश्वराला देखील आपल्याकडे मूल्य व्यवस्थेमध्ये ढकललेलं आहे. अपरिवर्तनीय अशा प्रकारची जी काही चिंतनं आहे त्याच्याशी या लेखकाचा संबंध काही आहे का याचाही विचार करावा लागतो. बांधिलकी हा शब्द आता बदनाम झालेला आहे, त्याच्याबद्दलची खूप चर्चा आपण केलेली आहे. पण बांधिलकी आहे का आणि बांधिलकी सामान्य जीवाच्या जगण्याशी संबंध आहे का, त्याच्या संघर्षाशी त्याचा संबंध येतो का, त्याच्या वेदनेशी त्याचा संबंध येतो का, आणि ती बांधिलकी सहकंपाकडे घेऊन जाते का. सहानुभूती नव्हे, सहकंप निर्माण झाला की तिथे त्या जीवाला जी काही वेदना होत आहेत त्या मला इथे जाणवत आहेत असं समजून जो लिहितो लेखक त्याच्या लेखनामध्ये सहकंप असू शकतो. आणि त्यामुळे ही एक चांगली क्वालिटी मी स्वतः मानतो. प्रयोगशीलता आहे की नाही यांच्या आवरणामध्येच एका पात्राने जो अभ्यास केलेला आहे त्यामध्ये जे संदर्भांची यादी आहे ती यादीच कादंबरीचा भाग म्हणून येते. ही प्रयोगशीलता अतिशय महत्त्वाची. सत्य आणि सत्य अनिवार्यता, सत्याच्या बाबत त्यांचा दृष्टिकोन काय आहे तो. सौंदर्य हा पुन्हा बदनाम शब्द आहे पण तरीही दिशादर्शक आहे. नैतिकता याबाबत देखील चर्चा होऊ शकते की लेखकाने नैतिकता पाळली पाहिजे का, साहित्याने नैतिकता पाळली पाहिजे का, किंवा नैतिकतेचे कोणते बंधन त्यांनी स्वतःवर लादून घेतलं पाहिजे याच्याबद्दलची देखील चर्चा आपल्याकडे फार नवीन नाही आहे. यापूर्वी झाली आहे ती चर्चा की नैतिकतेचे धागे तोडून टाकले आणि आधुनिक साहित्याने त्यापासून वाचकांना दूर नेलं इत्यादी चर्चा यापूर्वी घडलेली आहे. आशावाद आहे की नाही, तो असणे किंवा नसणे दोन्ही, पण आशावाद आहे की नाही, मला स्वतःला तो आशावाद आवश्यक वाटतो.
पूर्वग्रहमुक्त आणि मोक्षवादी अशा प्रकारचं लिखाण आहे का, आणि अंतिमतः उत्तराधुनिकता आणि सत्योत्तर सत्य या ज्या दोन गोष्टी आहेत, पोस्ट ट्रुथ आणि पोस्ट मॉडर्निझम, याच्याबद्दल नंतर बोलू. पण अशा काही निकषांची तपासणी आपल्याला करावी लागते. आता हे निकष योग्य आहेत की नाहीत याच्याबद्दल मी बोललोच की कदाचित त्यामध्ये बदल होतील, परंतु या निकषांच्या अंतर्गत आवरण ही जर कादंबरी आपण तपासायला घेतली तर आपल्या हाती काय लागतं हे बघूयात. अर्थात त्यामुळे या कादंबरीवर आणि त्याच्या आशयावर प्रकाश जरी पडत असला तरी कादंबरीकाराचं स्वतंत्र मूल्यमापन करणं आवश्यक आहे. याचं भान आपल्याला ठेवावं लागेल. म्हणजे या कादंबरीमध्ये जे आहे ते सगळं काही जसंच्या तसं या कादंबरीकाराला लागू होतं असं आपल्याला मानता येत नाही. म्हणजे कादंबरीकाराने त्याचं स्वतःची उंची वेगळी आणि त्याच्या कृती वेगळ्या हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. या कादंबरीची सुरुवात विलक्षण अशी होते, जणू एखादं चित्रपट सुरू झालेला आहे आणि आपण तो बघतो आहोत अशा पद्धतीनं हळूहळू एक प्रवाह पुढे सतत चालत राहावा या पद्धतीनं. आणि हम्पीला सुरुवात झालेली आहे. ही अति आपली दुखरी जखम हम्पी म्हटल्यानंतर, त्यामुळे इथून का सुरुवात झाली याच्याबद्दल एक थोडीशी मला लक्षात येते की कोणत्या दिशेने यांना न्यायचं आहे आपल्याला. आता ही संथ वाहणारी एक शैली आहे आणि त्याच्यामधली जी नायिका आहे ती मुस्लिम धर्मामध्ये गेलेली आहे. आता ती आणि तिचा नवरा जो मुस्लिम आहे ते चित्रकरणासाठी आलेले आहेत, कारण त्यांचं काहीतरी त्यांना काम दिलेलं आहे शासनाचं म्हणा कुठल्या एखाद्या संस्थेचं, आणि त्यांना काही चित्रीकरण करायचं आहे. त्यानिमित्ताने तिथं आले, त्यानिमित्ताने त्यांची चर्चा होते, त्यानिमित्ताने तिथून कादंबरीची सुरुवात होते, हम्पीपासून सुरुवात होते. हे विशेष. ही कादंबरी अशी पुढे सरकायला लागल्यानंतर आपल्याला असं लक्षात येते की यामध्ये गुंतागुंत विलक्षण आहे, व्यामिश्रता आहे, विशाल असा कालपट त्यामध्ये घेतलेला आहे, नाती विलक्षण आहेत एकमेकांमध्ये गुंतलेली, आणि अनेक प्रश्न आणि अनेक समस्या या निमित्ताने पुढे येतात आणि काही आव्हानं देखील आपल्यासमोर आलेली आहेत. या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतात किंवा मिळत नाहीत. अप्राप्त उत्तरं देखील आहेत. पण ही कादंबरी काय प्रश्न विचारते याची एक यादी जर आपण केली आणि या कादंबरीमध्ये असलेली जी पात्रं आहेत ती पात्रं या न त्या निमित्ताने शब्दशः किंवा आशय स्वरूप हे प्रश्न विचारतात. सत्य असत्याचे प्रश्न कोणते? सर्व काही मायाच्छादित आहे हे खरे आहे काय? आता या संदर्भामध्ये त्यांनी विषय प्रवेश केलेला आहे आणि त्या अनुषंगाने ही चर्चा सगळी जी चालते की शंकराचार्य नंतर बुद्धिझम आणि त्यांनी मान्य केलेल्या सगळ्या थिअरीज की हे जे काही विश्व आहे ते विश्व मायेने आच्छादित आहे आणि त्याचं आच्छादन दूर झाल्यानंतर जे काही विस्मरण आपल्याला झालेलं आहे स्वतःचं ते विस्मरण दूर होईल अशी ती कल्पना. सृष्टीच्या मुळाशी आनंद आहे हे आनंदवाद्यांचं म्हणणं आहे आणि प्रत्येक जीवाला आनंद प्राप्तीचा अधिकार आहे हे देखील आहे. इथे मात्र त्यांनी आवरण हा जो काही एक शब्द घेतलेला आहे तो अशा अर्थानं घेतलेला आहे की हे जे काही भोवती आहे ते सगळं मायाच्छादित आहे, ते दूर केल्यानंतर आपल्याला सत्य कळू शकतं. पूर्वजांच्या पूर्वकर्मांची जबाबदारी कोणी स्वीकारायची हा एक प्रश्न आहे. इतिहास सांगितला जातो तसा तो आहे काय हा प्रश्न आहे. इतिहासाचं पुनर्लेखन करायचं की नाही आणि करायचं असल्यास कोणी करायचं? अवघड आणि नाजूक प्रश्न आहेत सगळे. बघा कोणत्या पद्धतीने कादंबरी जाते. धर्मांतराचे प्रश्न काय आहेत? त्यामुळे मानसिक समाधान मिळतं का? आता या बाबतीमध्ये 2 धर्मांतरी स्त्रिया आपल्याला या कादंबरीमध्ये भेटतात. स्वतः ती लक्ष्मी जी नायिका आहे ती, आणि त्यानंतर एक अरुणा म्हणून येते पुढे ती, यांनी मुस्लिम धर्मामध्ये प्रवेश केला आहे लग्न करून. आता त्यामुळे त्यांचं काही मानसिक संतुलन बिघडलं की त्यांना आनंद झाला किंवा त्यांना समाधान मिळालं इत्यादी चित्रण
त्याच्यामध्ये जे येतं त्याबद्दल आपल्याला विलक्षण कुतूहल वाटायला लागतं. त्यामुळे धर्मांतराचे प्रश्न काय आहेत आणि त्यांना मानसिक समाधान मिळतं का, हा प्रश्न येतो. त्या अनुषंगाने मग तलाक इत्यादी इत्यादी हे जे काही प्रश्न येतात ते सगळे पाठलाग करत येतात यांच्या मनामध्ये. मूर्तिभंजकता आणि मूर्तिकला भंजकता या विध्वंसामागची मानसिकता काय असावी. शैव वैष्णवांचा संघर्ष परकीय शक्तींना पाचारण करण्यास कारणीभूत झाला का, विलक्षण मुद्दा आहे हा. आणि तसं असेल तर हिंदूच हिंदूंचा नाश करतो काय, हा प्रश्न आहे. लेखन स्वातंत्र्य आहे की नाही, याचा संदर्भ असा येतो की हीच नायिका जेव्हा पुस्तक लिहिते आणि त्या पुस्तकावर बंदी येते, दंगा होण्याची शक्यता निर्माण होते आणि तिचेच एक सहकारी जे प्राध्यापक शास्त्री म्हणून आहे, डॉक्टर शास्त्री, तेच निनावी पत्र वगैरे लिहून या कादंबरीचा कसा घात करतात अशा स्वरूपामध्ये चित्रण येत जातं. त्यामुळे हिंदू कोत्यामानाचा असतो काय, हा एक प्रश्न एक पात्र विचारतं. मुस्लिमांच्या वर्तनामध्ये विचारसरणीमध्ये उमदेपणा नसतो का, हा पुढचा प्रश्न आहे. असे असंख्य प्रश्न त्यांनी या कादंबरीमध्ये गुंफलेले आहेत आणि त्यामुळे ते वाचत असताना मी सतत चकित होत राहिलो. हे प्रश्न या कादंबरीतल्या पात्रांनी आशयस्वरूप किंवा शब्दशः उपस्थित केलेले आहेत. आता कादंबरीतील पात्रांची मते आणि विचार कादंबरीकाराचे स्वतःचे विचार आहेत असं मानायचं नसतं, इतपत भान आपण ठेवलं पाहिजे. आणि कादंबरीने उपस्थित प्रश्नांची उत्तरे द्यायचीच असतात असं समजू नये, हे देखील भान आपण ठेवायचं असतं. त्यामुळे प्रश्नांची उत्तरं कादंबरी काय देते आहे किंवा कादंबरी काय सुचवू शकतात याबद्दल आपला जो काही गोंधळ होऊ शकतो तो आपण सुव्यवस्थितपणे सोडवला पाहिजे. आता ही कादंबरी, मगाशी मी जी काही यादी वाचली की कोणकोणत्या स्वरूपाचे निकष असू शकतात श्रेष्ठ कादंबरीला बघण्याचे, तर त्या अनुषंगाने ही कादंबरी आपल्याला काय देते, यामध्ये काय आहे. एक तर व्यामिश्रता आहे, ज्याच्याबद्दलचा मी थोडक्यात उल्लेख केला. मोठा कालपट आहे. बौद्धिक समस्या आणि बौद्धिक एकटेपणा आहे. हा बौद्धिक एकटेपणा नायिकेच्या पदरी आलेला आहे असं माझं स्वतःचं मत आहे, कारण तिला त्यामुळे एक समाधान मिळालेलं असं दिसत नाही. गुंतागुंत आहे. कोण कोणाचा घात करते हे कळत नाही. प्रसंगांची आणि नात्याची जी काही गुंतागुंत आहे ती विलक्षण. प्रखर प्रश्नांची उपस्थिती, हे जे काही प्रश्न जे आज मी आत्ता वाचले ते सगळे आत्ताच्या परिस्थितीला लागू आहेत. प्रायोगिकता तर आहेच आहे. संदर्भाची सूची हा कादंबरीचा भाग असणे इत्यादी याचा उल्लेख मी केला. प्रश्नांना सामोरं जाण्याचं जे धाडस आहे, कारण हे सगळे नाजूक प्रश्न आहेत आणि याच्याबद्दल नेमकं बोलायचं झालं तर तुमच्याकडे अभ्यासही पाहिजे, तुमची काहीतरी भूमिका देखील पाहिजे, तयारी देखील पाहिजे. ती सगळी तयारी करून, अर्थातच आधीच्या वक्त्यांनी सांगितलं आहे आपल्याला की तयारी करून, अभ्यास करूनच ते अशा विषयांची निवड करतात. मोठी, महत्त्वाची, कदाचित श्रेष्ठ कादंबरी म्हणून याच्याकडे आपण पाहिलं पाहिजे. आणि ही कादंबरी निश्चितच श्रेष्ठ कादंबरी आहे. तरी देखील महान कलाकृती वाचल्याचं समाधान आपल्याला का मिळत नाही, या प्रश्नाची उकल आपल्याला करावी लागेल. म्हणजे ही फसगत काही झालेली आहे का, हा मुद्दा महत्त्वाचा आहे. तर हे जे काही विवेचन आहे त्याचं वेगळं असं चर्चा आपल्याला करावी लागेल, जी वेळेच्या अभावी शक्य नाही. परंतु इतरांनी जी मतं व्यक्त केलेली आहेत ती देखील आपल्याला त्या अनुषंगाने बघावी लागतील. बहुतेकांनी, आणि त्यासाठी एक पुस्तकच प्रकाशित झालेलं आहे भैरप्पांचे कादंबरी विश्व नावाने. त्या पुस्तकांमध्ये अनेक बुद्धिवंत लेखकांनी कादंबरीकार या भैरप्पांच्या कादंबरी विश्वाचं दर्शन घडवलेलं आहे. त्यामध्ये जी काही अनेक मतं त्यांनी व्यक्त केली, त्यामध्ये कादंबऱ्या या त्यांनी ज्या निवडल्या, व्यामिश्रता तर आहेच, वैविध्य आहे, विलक्षण असा पट आहे आणि या बहुतांशी श्रेष्ठ पुस्तकं आहेत, कादंबऱ्या आहेत असं निर्णय आपल्याला दिलेला आहे. अर्थात मर्यादा असतात. मर्यादा काय असू शकतील याबद्दल देखील एका व्यासंगी अभ्यासकारांनी काही मतं नोंदवलेली आहेत.
त्यांनी असं म्हटलं आहे की भैरप्पांच्या मी वाचलेल्या कादंबऱ्यात मला त्यांच्या अनुभवाची एक सीमा आढळली. ती सीमा व मर्यादा त्यांची नसून एकूण भारतीय लेखकांची आहे. आपल्या जाती वर्णव्यवस्थेमुळे भारतीय लेखकाच्या अनुभवाला एक मर्यादा आली आहे, इत्यादी इत्यादी. ही मर्यादा आहे हे मुद्दाम का सांगितलं? कारण त्यातून देखील एक प्रकारचा विचार आपल्यासमोर घेता येतो की कोणत्या स्वरूपामध्ये त्यांनी आपल्यासमोर चित्र मांडलेलं आहे. आता निष्कर्षाकडे आपल्याला आलं पाहिजे, कारण ज्या अर्थी आपण निकष लावले ते एका कादंबरीला ॲप्लाय करून बघितले, त्यातून काय बाहेर येऊ शकतं हे पाहिलं, इतरांची मतं काय ती बघितली, त्यामुळे आता निष्कर्षाकडे आलं पाहिजे. आता भैरप्पा कोणत्याही स्वस्थ अशा व्याख्येमध्ये बसत नाहीत. त्यांची काय म्हणून तुम्ही व्याख्या करणार? हे कादंबरीकार काय आहेत, कोणत्या स्वरूपाचे आहेत, डेफिनेशन नाही देता येणार. आता हे श्रेष्ठ कादंबरीकाराचंच लक्षण आहे. श्रेष्ठ कादंबरीकाराचे निकष त्यांना प्राप्त होतात आणि असं प्राप्त करणारे हा कादंबरीकार विशेषतः व्यापक, पूर्वग्रहमुक्त दृष्टिकोन ठेवणारा, न्यायव्यवस्था पाळणारा, एकांगी दृष्टिकोन न दाखवणारा. कारण जे तुम्हाला आणि मला अभिप्रेत आहे तसं तो कादंबरीकार मांडेलच असं नाही. त्यामुळं तो वेगळा पद्धतीने विचार करून आपल्याला धक्का देखील देतो. हे सगळं त्या आवरण कादंबरीमध्ये मूर्तिभंजकता इत्यादी संदर्भामध्ये जे काही चित्र पुढे येतं ते आपल्याला अस्वस्थ करतं. श्रेष्ठ वैचारिक कादंबरीकार असं आपल्याला म्हणता येईल त्यांच्या बाबत. या संदर्भामध्ये मला एक आठवण अशी झाली की तेंडुलकरांचं एक नाटक होतं कन्यादान नावाचं, आपण सगळ्यांनी वाचलेलं आहे. ते उदाहरण म्हणून मी या ठिकाणी घेतो. त्यांची मी मुलाखत घेतली होती. त्यांना मी विचारलं की आणि कादंबरी नाटक काय आहे? तर सवर्ण समाजवादी घरातली मुलगी दलिताशी लग्न करते. आपल्याला माहिती आहे, थी माहिती. आता दलित आणि कथित सवर्ण हे दोघंही त्यामुळे नाराज झाले. त्यांची जेव्हा मी मुलाखत घेतली तेव्हा मी म्हटलं की तुम्ही का लिहिलं हे नाटक? पहिल्यांदा ते माझ्यावर नाराज झाले की असा प्रश्न तू स्टेजवर विचारतोस वगैरे. पण नंतर ते म्हणाले की मी मध्यस्थित याच्यामध्ये आहे, ना इकडे ना इकडे, आणि मी मध्य केंद्रामध्ये स्थिर आहे. कारण मला जे म्हणायचं आहे ते मी म्हटलं, पण मी कुणाच्या एका बाजूने चित्रण केलेलं नाही. भैरप्पांच्या बाबतीमध्ये देखील असंच घडलेलं आहे. त्यांची मुलाखत झाली होती. त्यांना विचारलं होतं की तुम्ही लेफ्टिस्ट आहात, रायटिस्ट आहात, उजवे आहात, डावे आहात, हिंदुत्ववादी आहात, हिंदुत्ववादी नाहीत, काय म्हणणं आहे तुमचं? त्यांनी उत्तर दिलं होतं की मी भारतीय आहे. हे तर झालंच, पण त्यांनी असं म्हटलं होतं की मी दोन्ही नाही आहे. आता परिणामतः दोन्ही पक्ष नाराज झाले. ते म्हणाले की तुम्ही तर असं म्हणायला पाहिजे होतं की मी लेफ्टिस्ट आहे किंवा मी रायटिस्ट आहे, तुम्ही काहीही नाही असं म्हणता. आता विचारे लेखकाची जी अडचण आहे ती आपण समजून घेतली पाहिजे. तुम्हाला आणि मला जे अभिप्रेत आहे त्याचं उत्तर तो लेखक देईलच असं नाही. तो त्या पद्धतीनं भूमिका घेतोच असंही नाही. मग तो मध्यभागी स्थिर असू शकतो की नाही, तर त्यांच्यावर आपण कुठल्याही प्रकारचा शिक्का मारायला नको, डावा उजवा असं म्हणायला नको. त्यांची कृती श्रेष्ठत्वाकडे जाणाऱ्या ज्या कादंबऱ्या आहेत त्या कादंबऱ्यांकडे बघितलं तर ते श्रेष्ठ कादंबरीकार आहेत इतकं म्हटलं तरी पुरेसं आहे त्यांच्या बाबतीमध्ये. आता या ज्या मर्यादा आहेत त्या जरी लक्षात घेतल्या, ज्या अनेकांनी दाखवलेल्या असल्या, तरी देखील एक मुद्दा या ठिकाणी मला असं सांगायचं आहे की या कादंबरीकाराला जे सांगायचं आहे ते तुमच्या आणि माझ्या सोयीनुसार इंटरप्रिट करणारी मंडळी जास्त करून पुढे येतात. उदाहरणार्थ याच कादंबरीचं जे मुखपृष्ठ आहे ते कसं आहे ते आपल्याला जर आठवलं तर त्यामध्ये एक भाकरी दाखवलेली आहे जी कदाचित या देशाची भाकरी आहे. त्याच्यामध्ये निम्मापेक्षा जास्त हिरवा रंग रंगवला आहे, त्याच्यानंतर काही पांढरा रंग आहे आणि छोटासा स्लाईस बाजूला काढून भगवा रंग बाजूला ठेवलेला आहे. आता हे जे इंटरप्रिटेशन आहे खरं तर हे अशा पद्धतीचं वस्तुस्थिती नाही आहे या देशामध्ये. हिंदू बहुल असा हा देश आहे, सहिष्णुवादी आहे. तरी देखील चित्रकार असं चित्र काढतो, उत्तम चित्र काढलेलं आहे. परंतु ज्यांना इंटरप्रिट करायचं आहे किंवा मिसइंटरप्रिट करायचं आहे त्यांच्या दृष्टीने हे सोयीचं होतं. अशा प्रकारची इंटरप्रिटेशन करणं हे केव्हाही घातक. आणि विशेषतः हा जो कलावंत आहे की जो स्वतःची भूमिका अशा पद्धतीनं मांडत नाही,
की मी लेफ्टिस्ट आहे, राईटिस्ट आहे, मी या पद्धतीचं आहे, मी त्या बाजूने, मी याच्या विरोधामध्ये आहे, त्याच्या बाजूने. कारण जनता, लोक, आपण सर्व असं अपेक्षित करतो की आपण कुठली कोणाची तरी बाजू घेतली पाहिजे. तुम्ही आमच्या बाजूने तरी बोला, त्यांच्या बाजूने तरी बोला, कारण विभाजन झालेलं आहे. परंतु जेव्हा एखादा लेखक म्हणतो की मी इकडेही नाही तिकडेही नाही, मला जे म्हणायचं ते मी स्वतंत्र आणि सत्यच्या स्वरूपात मांडतो, सौंदर्याच्या संदर्भात मांडतो, जीवनाच्या संदर्भात मांडतो, सर्वसामान्य माणसाच्या एकूण झगड्याबद्दल मांडतो, त्याच्या वेदनेबद्दल बोलतो, वैचारिकतेबद्दल बोलतो, त्याच्या एकूण सांस्कृतिक पर्यावरणाबद्दल बोलतो. आणि जी मुळं आहेत आमची भारतीयत्वाची, त्याचा जर विसर आपल्याला कुठे पडायला लागला असेल तर त्याच्याबद्दल मी बोलतो. अशा स्वरूपाचा हा लेखक जर मांडायला लागला तर त्याला आपण काय म्हणून ठरवायचं, इकडे तिकडे. त्यामुळे तो अन्याय त्यांच्यावर करू नये. कुठल्याही विचारी लेखकाची ही अडचण असते की तो स्वतःवर शिक्के मारण्याच्या आपल्या पद्धतीवर नाराज असतो. त्यामुळे आपण शिक्का मारायचा नाही, हे एक माझं स्वतःचं मत आहे. त्यामुळे एकूण हा जो संबंध काळ आहे, या काळामध्ये 1960 नंतरचं जे लेखन बहरलेलं आहे त्यामध्ये, आणि आधीच्या वक्त्यांनी म्हटल्याप्रमाणे नोबेलच्या तुलनेचं लेखन केलं, यात काही शंका नाही. श्रेष्ठ लेखक, आणि त्यांच्या सगळ्या कादंबऱ्या जर आपण तपासून बघितल्या तर त्यामध्ये थक्क करणारं पर्यावरण आहे, थक्क करणारे एकूण नियोजन आहे, आणि अनेक प्रकारची गुंतागुंत आहे. त्यामुळे सगळेच हे निकष त्यामुळे आपोआपच पूर्ण होतात, याचं मला स्वतःला समाधान वाटतं आहे. त्यामुळे हे या निष्कर्ष असा काढता येईल की भैरप्पा हे श्रेष्ठ दर्जाचे कादंबरीकार आहेत, आणि त्यांनी आपल्या एकूणच भारतीय साहित्याला मोठं योगदान दिलेलं आहे. त्यामुळे त्याचं आपण ऋणी असलं पाहिजे त्यांचं, यात काही शंका नाही. तेव्हा आणखीन बोलता येईल, पण मला वाटतं वेळ झालेली आहे. त्यामुळे याच्यावर खरं तर चर्चा करता येईल, 1 तास तरी असायला पाहिजे. अनेक कादंबऱ्यांचा उल्लेख आपल्या या ठिकाणी करता आला असता, त्यांनी जे प्रयोग केले त्याच्याबद्दल बोलता आलं असतं, पण ते आपल्याला बोलता आलेलं नाही आहे. तर इथे मला बोलवलं याबद्दल मी धन्यवाद देतो. 2 शब्द संपवतो. थँक्यू. भारत सासणे हे नाव घेतलं की क्रिएटिव्ह रायटर असं आपल्या डोळ्यासमोर लगेच येतं, की ज्यांच्या कादंबऱ्यांमधून पण हा दृष्टिकोन दिसतो. अशा क्रिएटिव्ह रायटरचा जो दृष्टिकोन आहे तो भैरप्पांच्या कादंबऱ्यांकडे कशा पद्धतीनं असेल तो त्यांचा विषयाने अधोरेखित केलेला आहे. यानंतर श्रीमती सहना विजयकुमार यांचा थोडक्यात परिचय करून देते. मुळात सहना या पूर्वी सॉफ्टवेअर क्षेत्रातील व्यावसायिक होत्या. नंतर त्यांनी अगदी साहित्याच्या प्रामाणिक आणि एकनिष्ठ साधनेसाठी आपली व्यावसायिक कारकीर्द जी आहे ती पूर्णतः सोडलेली आहे. आणि नंतर कन्नड भाषेतील लेखिका, विषयांची वैविध्यपूर्ण मांडणी, सखोल संशोधन आणि प्रत्यक्ष क्षेत्रकार्य यासाठी त्या विशेष ओळखल्या जातात. मूळच्या म्हैसूरच्या आहेत. कादंबरी लेखनाकडे वळल्यानंतर कौटुंबिक मूल्यांच्या समकालीन विषयावर आधारित त्यांची पहिली कादंबरी क्षमा, दुसरी जी आहे कशीर, आणि कशीर जर कादंबरी पाहिली, मला उमाताईंकडे पाहायला मिळाली, त्याला भैरप्पांची प्रस्तावना आहे आणि हिंदी, इंग्रजी, मराठीमध्ये ती उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे त्यांची पुढची कादंबरी क्षमा, जी मराठीत येते उदयास्तव या नावाने. त्याचप्रमाणे चौथी साहित्यकृती म्हणजे सम्राट अशोकावर आधारित ऐतिहासिक कादंबरी त्यांनी लिहिली आहे मागध. इसवी पूर्व 3ऱ्या शतकातील भारताचं कलात्मक पुनर्सर्जन त्याच्यामध्ये त्यांनी केलं आहे. आणि अशोकाच्या शिलालेखात उल्लेखलेल्या बौद्ध, निर्ग्रंथ, ब्राह्मण, आजीवक पंथांबाबत एक सखोल अंतर्दृष्टी या कादंबरीत आढळते. आणि सहना विजयकुमार यांचं वैशिष्ट्य म्हणजे ज्या भैरप्पांच्या सतत सानिध्यात राहिलेल्या आहेत, ज्यांना जवळून त्यांनी पाहिलेलं आहे, त्यामुळे त्या व्हॅल्यूजवरती आज बोलणार आहेत. त्यांचा जो विषय आहे तो व्हॅल्यूज अँड एथिक्स इन भैरप्पाज लिटरेचर. मी माननीय सहना विजयकुमार यांना तेच अरुणाताईंना विनंती करते की त्यांचा सन्मान करावा. शेला सरस्वतीची प्रतिमा आणि पुस्तक देऊन त्यांना सन्मानित करूयात. धन्यवाद अरुणाताई. सभी को मेरा नमस्कार.
सबसे पहले मैं रांची ढेरे संशोधन केंद्र को धन्यवाद देना चाहती हूँ कि मुझे यहाँ आह्वानित किया। और दूसरा धन्यवाद मेरा उमाताई और नासिक के श्री अरुण ठोके को जाता है। हमने भैरप्पा जी की अस्थि भिजवाई थी बेंगलुरु से, क्योंकि भैरप्पा जी अपने आप को उतने ही महाराष्ट्र के मानते थे जितना कर्नाटक के। तो उनके मृत्यु के बाद हमें लगा कि यहाँ उसका विसर्जन होना चाहिए और उमाताई के नेतृत्व में वो हुआ। धन्यवाद। और इस विषय को लेके मैं थोड़ा सीमित रखूँगी क्योंकि गणेश जी को ज़्यादा समय देंगे। और भैरप्पा जी के उपन्यासों में वैल्यूज़ या मूल्य के बारे में मैं थोड़ा परिचय कराऊंगी, कैसे उन्होंने अपनी रीति से कैसे मूल्यों को शोधा, सारे उपन्यासों का समग्र परिशीलन जैसा। अक्सर भैरप्पा जी को एक पंथ का सीमित कर दिया जाता है। ये सोचते हैं कि वे बलपंथी हैं। भैरप्पा जी किसी भी पंथ को नहीं ऐसे बिलोंग करते, या हम उन्हें ऐसे वर्गीकरण नहीं कर सकते, क्योंकि यही व्यक्ति है जिन्होंने आवरण लिखा और यही व्यक्ति है जिन्होंने उत्तरकांड लिखा। तब लिखा जब अयोध्या का मंदिर नहीं बना था, तब लिखा जब हमारा आदर्श पुरुष राम हम सबके मन में था और एक देवालय नहीं बना था। और उन्होंने राम को ऐसे दिखाया जैसे वो खिन्नता का पेशेंट है और उसकी आत्महत्या भी करवा दी। मैं ये कहने की कोशिश कर रही हूँ कि भैरप्पा जी वही कथा वस्तु लेते जिसमें मूल्यों का संघर्ष होता, तो वो उन्हें कोई और सिद्धांत, कोई और वाद, कोई और पंथ उन्हें बांध के नहीं रख पाता। वो मुमकिन था ही नहीं, क्योंकि वे हमारे मूल्यों को और मूल्यों में जो संघर्ष है उनको बाहर लाने की उनकी हमेशा कोशिश थी। और क्योंकि वे तत्वशास्त्र के या दर्शन शास्त्र के विद्यार्थी और प्राध्यापक थे, उनको तत्वशास्त्र की बहुत गहरी पहचान थी। उनके गुरु प्रोफेसर यामुनाचार्य और उनके गुरु यामुनाचार्य के गुरु मैसूर हिरियण्णा हैं, जिन्होंने एक बहुत बड़ा ग्रंथ, बहुत अमूल्य ग्रंथ लिखा है, इंडियन कॉन्सेप्शन ऑफ वैल्यूज़, जिसमें वे इतनी अच्छी तरह बताते हैं कि इंडियन फिलॉसफी इज़ ओनली द स्टडी ऑफ वैल्यूज़। तो ये जो मूल्य है, अगर हमें इनकी समझ आ जाए तो हमें पता चल जाता है कि भैरप्पा जी क्या कर रहे थे अपने उपन्यासों में। हमारे मूल्यों को अगर हम व्यापक वर्गीकरण करें तो ये हमारे पुरुषार्थ है, अर्थ, काम, धर्म और मोक्ष। इनके साथ बाकी और मूल्य हैं जो महाभारत में हैं, जो हमारे वेद काल में है, सत्य, अस्तेय, शौच, अपरिग्रह। तो इन सब का एक संकुल, मूल्यों का संकुल रख के भैरप्पा जी पशु प्रवृत्ति और मानव प्रवृत्ति के बीच का जो बहुत सूक्ष्म अंतर है उसकी वो बहुत बहुत अच्छी तरह अन्वेषण करते हैं। क्योंकि हमेशा मनुष्य के मन में ये संघर्ष होता रहता है। हम हर पल किसी न किसी कामना को रखे ही रहते हैं। उदाहरण के लिए, अब मैंने किसी से बात कर ली, मुझे लगता है मैंने उनको कोई ठेस पहुंचाई क्या, मैंने कैसे बात किया, या मुझे कुछ और चाहिए तो वो मैं कैसे हासिल करूं। हर पल हमारे मन में ये अर्थ और काम का संघर्ष चलता ही रहता है। और अर्थ के दो मतलब होते हैं, एक तो धन, दूसरा साधन जिसके वजह से हम अपनी इच्छा या काम की पूर्ति कर सकते हैं। और काम शारीरिक काम ही नहीं, हमारी सारी इच्छाएं भी हो सकती है। तो हिरियण्णा जी अर्थ और काम को लौकिक मूल्य बताते हैं, धर्म और मोक्ष को आध्यात्मिक। तो जब तक हम लौकिक मूल्य में फंसे हैं, हमारी उन्नति नहीं हो सकती। और आध्यात्मिक मूल्य तक जाने के लिए इनसे हमें छुटकारा चाहिए, जो आसानी से नहीं मिलती। इसलिए भैरप्पा जी इस मूल्य के संघर्ष को, क्योंकि हम अपनी प्रवृत्ति के अनुसार फंसे होते हैं इनमें, मैं चाह के भी कभी कभी धर्म तक नहीं पहुंच पाती, मैं चाह के भी कभी कभी मोक्ष को छू नहीं सकती। और मोक्ष का मतलब हिमालय में जाके साधना या तपस्या करना ही नहीं है। मोक्ष का मतलब आनंद है। मीन्स हमारी फिलॉसफी बहुत सरल है। काम हमेशा अर्थ के अधीन है। तुम अर्थ और काम पे निग्रह पालो तो तुम्हारी सात्विकता बढ़ेगी, जो धर्म दृष्टि है। और जब तुम सात्विक हो जाओगे तो आनंद ही आनंद है। इसलिए मोक्ष का मतलब आनंद है। हम जितना हमारे काम पे, हमारे अर्थ दृष्टि पे हम जितना कब्जा कर पाएंगे, या जितना उसे समझकर उससे हम अंतर रख पाएंगे, उतना ही हम धर्म के समीप होंगे और मोक्ष के। ये एक बहुत सरल फिलॉसफी लगती है, लेकिन इसका अनुष्ठान बहुत मुश्किल है। इसलिए भैरप्पा जी को 25 उपन्यास लगे उन जैसे व्यक्ति को
और इसके अनगिनत परम्यूटेशन एंड कॉम्बिनेशंस है। आप मान लीजिए कि ये सारे सीढ़ियाँ हैं, मैं पहली सीढ़ी में अटकी हूँ, मुझे दूसरे तक जाना है, फिर तीसरा, फिर चौथा। ये बीच में क्या होता है, उतार चढ़ाव होता है। कभी कभी मैं चौथी सीढ़ी में हूँ, कभी कभी मैं फिसल जाती हूँ दूसरे पे। तो इतने मूल्यों का संकुलन और इन सीढ़ियों पे इनका जो आप परम्यूटेशन कॉम्बिनेशन लगा लेंगे तो अनगिनत पॉसिबिलिटी, संभावनाएं हैं जिन्हें भैरप्पा जी ने बहुत अच्छी तरह ट्रीट किया है। और इन सबको हमें ऐसे खिलाया है जैसे एक माँ अपने बच्चे को खाना खिलाती है। आजकल की माएँ शायद मोबाइल थमाती होंगी, हमारी माएँ क्या करती थी, चांद को दिखाती थी या कहानियाँ सुनाती थी, हमें पता नहीं चलता था कि हमने क्या खा लिया। अब वही हुआ है, हमें पता नहीं है कि हमने क्या खाया। हमने खाया है, हमें उसकी रुचि लगी है, पर हमें पता नहीं चल रहा है कि हमने क्या खाया। तो थोड़ा मैं इस संभावनाओं में कुछ गिने चुने संभावनाओं को प्रस्तुत करूँगी। तो पहले भैरप्पा जी, ये मूल्य अपने आप में बहुत उलझे हुए रहते हैं। उदाहरण के लिए, काम अर्थ का अधीन है, और जब तक अर्थ और काम से छुटकारा नहीं मिलता धर्म तक नहीं जा पाते, और धर्म ही एक है जो अर्थ और काम का निर्वाह कर सकता है। तो भैरप्पा जी के उपन्यासों में बहुत मुश्किल से हम एक मूल्य को एक व्यक्ति की तरफ पूरा थमाते हुए वो बहुत मुश्किल उदाहरण मिलते हैं। एक ऐसा उदाहरण है अर्थ का, जो पात्र अर्थ को मुख्य मूल्य मानता है। वो कौन सी उपन्यास में, किसी को याद है? साक्षी का नागप्पा। तो मैं इस मुख्य और गौण के हिसाब से बता रही हूँ। तो अर्थ को मुख्य मूल्य साक्षी का नागप्पा भी मानता है, तंतु की कांति भी। इसके लिए वो अर्थ साधन का कैसे उपयोग करती है, किसी और के साथ संबंध रखती है। अर्थ गौण मूल किसके लिए है? रामकृष्णैया के लिए, क्योंकि वे नागप्पा के शरीर के साथ 6 लाख रुपया रख के उसका दहन कर देते हैं। और वैसे ही काम किसके लिए मुख्य मूल्य है? मंजैया के लिए और मोहनलाल के लिए। काम गौण किसके लिए है? श्रीनिवास श्रोत्री के लिए और लक्ष्मी के लिए भी। ऐसे ही धर्म किसके लिए? ये अर्थ, काम, धर्म, मोक्ष एक संभावना हो गया। दूसरा, भैरप्पा जी मूल्यों का मिश्रण भी करते हैं। मैं बहुत ब्रॉड क्लासिफिकेशन दे रही हूँ। मूल्यों का मिश्रण कैसे होता है? श्रीनिवास श्रोत्री कुछ पल के लिए लक्ष्मी को चाहते हैं, कुछ ही पल के लिए, वो भी पत्नी की आग्रह की वजह से। उसके बाद उसका प्रायश्चित वो उसे 2 एकड़ जमीन देके कर लेते हैं। अर्थ का मदद लेके काम को वो पार कर जाते हैं। ऐसा ही गोरे साहब भी करते हैं मंदिर में, लेकिन वे खुद चाहते हैं रामकुमारी को, और फिर वे उसे आर्थिक सहाय देते हैं। और मोहनलाल भी ये करता है जब वो नागपुर के स्टेशन से वापस आ जाता है। somebody was quoting that। तो वो अर्थ को वहाँ पीछे छोड़ देगा, क्योंकि एक कलाकार में ये सूक्ष्म, ये मूल्यों का एक सूक्ष्म या इसका विवेचन हमेशा रहता है। इसलिए मोहनलाल कभी मंजैया नहीं बन सकता। मंजैया पशु का उदाहरण है, मोहनलाल पशु नहीं बन सकता क्योंकि वो कलाकार है। ऐसे मूल्यों का मिश्रण हो गया। फिर इन मूल्यों में हम प्रवृत्त होने की कोशिश करते हैं, लेकिन हमेशा हमसे वो नहीं हो पाता। लाख कोशिश के बावजूद कभी कभी हम वो स्तर पहुंच नहीं पाते। इसका उदाहरण निराकरण में मिलता है। निराकरण का नरहरि, निराकरण अनुवादित नहीं है, हाँ, बस मैं 2 वाक्य में कहती हूँ। निराकरण का नरहरि, उसके 5 बच्चे हैं 2 बीवियों से, पर उसे मोक्ष की अपेक्षा है। वो बहुत एकांत प्रवृत्ति चाहता है, तो 5 को वो गोद दे देता है बच्चों को, और वो हिमालय जाता है, निसंगानंद महाराज बन जाता है। हिमालय जाता है, वहाँ के बर्फीले पहाड़ में भी उससे रहा नहीं जाता। वो धीरे धीरे वापस आ जाता है, और फिर एक अनाथालय का ही मेलविचारक बनता है। फिर अपने बच्चों को ही उसे वापस लेना पड़ता है, क्योंकि बड़ी बेटी पूछती है कि पापा, अगर आपकी जगह आप मर गए होते और माँ होती तो वो कुछ ना कुछ करके हमें पालती, ऐसे गोद तो नहीं देती। तो मोक्ष मेरी प्रवृत्ति नहीं है। जब मेरा कर्म मुझे यहाँ खींच रहा है तो मैं उसमें प्रवृत्त नहीं हो सकती। तो मूल्य का एक और संभावना। फिर अगर हमें अपने मूल्यों से समझौता करना पड़ेगा तो क्या होगा? साक्षी के परमेश्वरैया जैसे हो जाएगा। एक झूठ बोल दिया, हजम नहीं हुई, आत्महत्या कर ली, ये एक हुआ।
अगर हम किसी को मूल्यों से समझौता करवाते हैं तो क्या होगा। ये भी एक उपन्यास अनुवाद नहीं हुआ है, जलपात, जिसमें नाडगौड़ा करके एक पात्र है। वो नस्ल के विशेषज्ञ है। उनके अनुसार प्राणी या मनुष्य को तब तक संतान पैदा करने की योग्यता नहीं प्राप्ति होती अगर वो निरोग नहीं है, अगर वे उनके वंश में अगर थोड़ा सा भी कोई प्रॉब्लम है रोग का, या वो संतान को पैदा नहीं करना चाहिए, ये उनका मानना है। उनकी पत्नी सुधाबाई सरल संस्कारी गृहिणी है। ये नाडगौड़ा वैसेक्टमी करा लेते हैं बिना पत्नी को बोले। अब करा लिया, चुप रह सकते हैं ना, अप्रिय सत्य कब बोलना चाहिए, एक और मूल्य। श्रीनिवास श्रोत्री अप्रिय सत्य को अंत में बोलते हैं वंश वृक्ष में, क्योंकि लक्ष्मी विवश करती है। लेकिन यहाँ नाडगौड़ा अप्रिय सत्य अपनी पत्नी से बोल भी देते हैं कि मैंने संतान हरण करा लिया, तो वो बहुत दुखी हो जाती है। उसके बाद नाडगौड़ा क्या करते हैं, उनका एक अटेंडर है ढावले, जिसके वंश में सारे दीर्घायु हैं, बहुत निरोगी है, बहुत सुदृढ़ है। बोलते हैं मैं उसका वीर्य तुम्हें इंजेक्ट करूँगा। सुधाबाई आत्महत्या कर लेती हैं। तो किसी और को तुम मूल्य से समझौता करने को मजबूर क्यों करते हो तो ऐसा होता है। तो ये एक ट्रीटमेंट हो गया। फिर जन्म को बैकग्राउंड में रखते हुए, जन्म को केंद्रित करते हुए मूल्यों को कैसे देखना चाहिए, इसके लिए भैरप्पा जी को रेडीमेड टेम्पलेट महाभारत में मिल गया। उन्होंने नियोग ले लिया, वहाँ से कर लिया। और मृत्यु को केंद्रित करके मूल्यों का अन्वेषण के लिए उन्होंने नेले एक और उपन्यास लिखा है। वो बहुत ही घना है, बहुत ही अच्छा है, छोटा उपन्यास है, पर इसमें दो पात्र है, जवरायप्पा और कालप्पा, दो दोस्त हैं। जवरायप्पा अपनी 60वीं उम्र में, उसके बच्चे हैं, पत्नी है, सब है, छोड़ के एक नर्स के साथ रहने आ जाता है। कालप्पा ब्रह्मचारी नहीं है लेकिन अविवाहित है, वो मार्केटिंग ऑफिशियल है, पूरा विश्व संचारी है वो। तो जवरायप्पा की मृत्यु के बाद उसकी डायरी कालप्पा को मिलती है। उससे कालप्पा को जवरायप्पा और पार्वती के संबंध के बारे में पता चलता है। और पार्वती ऐसी फेमिनिस्ट है जो अभी तक भारत में पैदा नहीं हुई, हमने कहीं नहीं देखा, कहीं नहीं पढ़ा। ये 1983 में प्रकट हुआ था ये नॉवेल, क्योंकि पार्वती बोलती है कि ये मर्द कैसे लोग हैं, ये इनको ना जन्म का अनुभव है ना एहसास है, क्योंकि ये खुद बच्चे पैदा नहीं कर सकते, ये जन्म के समीप भी नहीं गए हैं, इसलिए इन्होंने वेदांत के लिए मृत्यु को केंद्र कर लिया। तो पार्वती का पात्र बहुत ही महत्वपूर्ण है। अगर फिर से उमाताई अनुवाद करेंगी तो नेले शायद गणेश जी भी मानेंगे। तो इसमें जवरायप्पा का बेटा कुमार शादीशुदा है। वो अपने पिता से एक प्रश्न पूछता रहता है कि तुमने मुझे पैदा क्यों किया, गलती तुम्हारी है कि तुमने मुझे जन्म दिया। तो ये कालप्पा जवरायप्पा के मरने के बाद अपने दोस्त के बेटे को लेके 16वीं मंजिल पे पहुंचते हैं और वहाँ उसका गर्दन पकड़ के बोलते हैं कि अब यहाँ से कूदो, क्योंकि तुम्हें यह जीवन चाहिए नहीं था ना, ये तुम्हारे पिताजी की गलती थी ना। तो जब तक तुम्हें अपने आप पे तिरस्कार नहीं है, जब तक तुम खुद के शरीर को या खुद के जीव को त्याग नहीं कर सकते, तब तक तुम्हें पूछने का अधिकार नहीं है कि तुमने मुझे पैदा क्यों किया। तो मृत्यु को केंद्रित करके मूल्यांवेषण ऐसे हुआ। अब भैरप्पा जी को भूलोक के इन विधानों से शायद तृप्ति नहीं मिली, इसलिए वो यमलोक चले गए साक्षी में। यमलोक में भी अगर आप गौर करेंगे, वो परमेश्वरैया उसका स्थूल काय नहीं है, सूक्ष्म काय है, लेकिन वो सारी नैतिक जो जिम्मेदारियां थी वो है, वही परमेश्वरैया है। और मंजैया का भी जो था वैसा ही है, तो यमलोक में भी है। फिर भैरप्पा जी ने क्या किया, यान में अंतरिक्ष लोक भी गए। अंतरिक्ष लोक में पूरा उन्होंने एक बाह्याकाश का वो जो यान का यंत्र की रचना की है। वो सौरमंडल के गुरुत्व से बहुत दूर चला गया है वो यंत्र। और उसमें दो पात्र हैं, उत्तरा और सुदर्शन। उत्तरा पहले इस यान के लिए मान जाती है क्योंकि वो सोचती है कि उसका पति यादव साथ में आएगा, लेकिन ये यान ऐसा है कि एक बार आप बैठ गए तो वापस नहीं आएंगे, क्योंकि दूसरे नक्षत्र तक जाने के लिए बहुत सारी पीढ़ियाँ लगेगी, वहीं पे आप अपना प्रोजिनी वो पीढ़ी वहीं जन्म दे के जाना पड़ेगा। तो यादव नहीं आता, सुदर्शन के साथ जाना होता है और उसे वो मंजूर नहीं है। तो वो बाद में पूछती है कि मैंने ये सारा जो मैं तुम्हें जो वचन दिया था कि मैं इस यान में
क्योंकि वो पायलट है, मैं पूरे अपना सहभागित्व दूंगी। अब क्योंकि हम सूर्यमंडल के प्रभाव से बाहर आ गए हैं, तो मेरा वचन यहाँ क्यों लागू होगा? वो मैंने भूमि में दिया था, पर सुदर्शन उसे अच्छा जवाब देता है, अब समय नहीं है। तो भैरप्पा जी ने भूलोक में शहर, गांव, अनाथालय, हिमालय, अंटार्कटिका, हर एक प्रदेश को ले लिया है इन मूल्यों के अन्वेषण के लिए, और यमलोक भी ले लिया, अंतरिक्ष लोक भी ले लिया उन्होंने। और हर एक उपन्यास में गौर करने वाली बात यह है कि किसी भी एक उपन्यास में वो समाज का दूषण नहीं करते। क्यों? क्योंकि ये सारा मौल्य संघर्ष है ना, ये सारे हमारे हैं डिसीशंस। जो हम समर्थन देते हैं वो किसी और के लिए, समाज में वाह के लिए या शाबाशी के लिए। तो ये सारा मेरा किया धरा है, सारे मेरे निर्णय हैं। तो भैरप्पा जी के किसी भी कृति में आप समाज का दूषण नहीं देखते। और तो भैरप्पा जी मूल्यों को ही जी रहे थे, शायद उनके उच्छ्वास निश्वास में भी मूल्य ही थे। इसलिए हमें इतने रूपों में और इतनी कुशलता से, इतनी संकीर्णता से, इतनी सरलता से और इतनी गंभीरता से हम निश्चय के साथ कह सकते हैं कि कोई और आगे कर नहीं पाएगा, क्योंकि एक तो फिलॉसफी सब्जेक्ट नहीं रही, और है भी तो यामुनाचार्य जी जैसे गुरु नहीं रहे। हमारे पास कर्नाटक में शतावधानी डॉक्टर गणेश है। हम बहुत पुण्यशाली मानते हैं, क्योंकि हमें इतना सा भी संदेह होता है तो हम किसी भी वक्त, हमारे विकिपीडिया हैं बहुत सारी, वैसे हम वे बिना झिझक के, बिना अपनी विद्वत्ता को मन में रखे हुए ऐसे समझाते हैं जैसे छोटे बच्चे को मैं कोई भी प्रश्न पूछ सकती हूँ विदाउट बीइंग प्रेजुडिस्ड। या तो ऐसी मदद हमें गणेश जी से मिल रही है। और गणेश जी और एक विदुषी है श्रीमती एलवी शांतकुमारी, इन दोनों के लिखावट से शांतकुमारी जी सिर्फ लिखती है, युग साक्षी उनका एक अच्छा विमर्शक कादंबरी है, गणेश जी भाषण भी करते हैं। इन दोनों की वजह से हमें भैरप्पा जी के ये जो मूल्य है, ये जो फिलॉसफी है, ये जो उपन्यासों का हमें समझ आया है, इन दोनों की वजह से है। और मुझे लगता है कि भैरप्पा जी मृत्यु के पश्चात भी परमेश्वरैया की तरह सूक्ष्म काया में यहीं कहीं मंडरा रहे हैं, देख रहे हैं कि उनके बाद क्या क्या हो रहा है और हम लोगों के मन में क्या क्या है, क्योंकि वे अपने मूल्यों से इनसेपरेबल है। थैंक यू। भैरप्पा जी का साहित्य भारतीय जीवन मूल्य और नैतिक प्रश्नों का एक गहन अध्ययन है, और उनके उपन्यास यह सिखाते हैं कि नैतिकता कोई तैयार उत्तर नहीं बल्कि सतत आत्ममंथन की प्रक्रिया है। इसलिए भैरप्पा जी का साहित्य आज भी प्रासंगिक और विचारोत्तेजक है। धन्यवाद सहना जी। याच्यानंतर ज्याची आपण वाट पाहतो आहोत ते संस्कृतचे विद्वान प्रकांड पंडित शतावधानी आर गणेश। जेव्हा शतावधानी हा शब्द आला तेव्हा मला खूप उत्सुकता वाटली, तुम्हालाही वाटली असेल। मी उमाताईंना फोन केला आणि त्याबद्दल विचारलं, तेव्हा असं समजलं की कर्नाटक आणि आंध्रामध्ये खेळला जाणारा हा एक बौद्धिक खेळ आहे, आणि ती व्यक्तीमध्ये असून इतर सर्वजण त्याच्यावरती प्रश्न विचारत राहतात। बोलणाऱ्या व्यक्तीचं लक्ष विचलित करण्यासाठी एखादा विदूषकसुद्धा असतो, आणि तरीसुद्धा समयसूचकतेनं योग्य उत्तरं देत राहावी लागतात। म्हणून शतावधानी हा शब्द इथे आहे, आणि भैरप्पांच्या हयातीमध्ये स्वतः तो हा बौद्धिक खेळ त्यांना पाहायला मिळालेला आहे। अन्यथा हयातीत नसताना असे खेळ खेळले जातात, पण भैरप्पांचंही हे भाग्य की त्यांना हा खेळ त्यांच्या हयातीत शतावधानी आर गणेश यांच्याकडून पाहायला मिळाला। आणि आजपर्यंत त्यांनी 1000हून अधिक अष्टावधानांची आणि 5 शतावधानांची यशस्वी सादरीकरण केलेली आहेत। अभियांत्रिकीचे ते पदवीधर आहेत। पदार्थ विज्ञान, संस्कृत या विषयांमध्ये पदव्युत्तर पदवी त्यांनी संपादन केलेली आहे। कन्नडमधील अवधान कला या त्यांच्या प्रबंधासाठी हम्पी विद्यापीठानं डॉक्टर ऑफ लिटरेचर ही पदवी प्रदान केली आहे। तुमकूर विद्यापीठानं डिलीट बहाल केलेली आहे। भारतातील संस्कृत कवी आणि विद्वानांपैकी ते एक गणले जातात, आणि भारतीय सांस्कृतिक वारशाशी संबंधित विपुल विषयांवर लेखन केलेलं आहे। 40पेक्षा अधिक ग्रंथांचे लेखन, शेकडो संशोधनपर लेख, त्यांच्या व्याख्यानांचे सुमारे 10,000 तासांचं ध्वनिमुद्रित
आणि दृकश्राव्य साहित्य उपलब्ध आहे. खरं तर ते संस्कृत, पाली, प्राकृत, लॅटिन, ग्रीक, इटालियन, तेलुगू, तमिळ, कन्नड, हिंदी, मराठी अशा भाषांचं सखोल त्यांना ज्ञान आहे. त्यांचा परिचय इतका मोठा आहे आणि नुकतंच पद्मभूषण हेही जाहीर झालेलं आहे. मी अरुणाताईंना विनंती करते की त्यांचा सन्मान, विशेष सन्मान अगोदर केलेलाच आहे आणि तुमच्या परवानगीनं त्यांनी त्यांचे विचार व्यक्त करावेत अशी मी त्यांना विनंती करते. ओम तत्सत. जयंती स्थायी संचारी भावाभिनय भावुकाः नीललोहित शैलूष भ्रूलता लास्य विभ्रमाः. Good evening. It's very heartening to be here in the campus of Bhandarkar Oriental Research Institute and also under the auspices of Chintamani Ramchandra Dhereji's foundation. I have the fortune of reading 6 works of Dhereji being translated into Kannada, and I am extremely happy and I have so much of reverence to his scholarship and insight in cultural studies, and it is my fortune that I am being invited here, and I am much more happier for listening to the youngsters of Maharashtra who are so keen and so prudent about the literature of our Bhairappa. I used to hear a lot about the admiration of Maharashtrians towards the literature of Bhairappa, and now I am witnessing. It was all Shrutam and now it is Drishtam. Pardon me for speaking to you in English. I feel like speaking to you in Sanskrit. If you permit, I can talk to you in Sanskrit. Which language you prefer, Sanskrit or English? Sarlena Sanskritena kathayani va athava samanyatah Angla bhashaya iti aham prarthaye. English? Fine, thank you. Because I didn't know that my literary sister Srimati Sahana Vijay Kumar is so eloquent in Hindi. When I start speaking in Hindi or attempting in either language, immediately I will slip over into Sanskrit. That is the common lingua franca of all Bharatiyas. Now, without much ado, coming to the topic, I feel guilty and I feel grudging and I feel helpless because much of my points are exhausted by the earlier speakers. And so I have to restrict to some of the points. That's why I had a fluidous concept of my talk. What to present and what not to present, because it should not become mere repetition. Much of the truth of Bhairappa's novels, they are being presented here. So I will restrict myself more to the beauty of Bhairappa's novels. Bhairappa's doctoral thesis, you all know, it is Truth and Beauty, and in Kannada it has appeared, and in English it is available, and I think it is not available in Marathi. There he says, Sattaya Sangatya Purna Varnanaye Satya, Sattaya Sangatya Purna Bhavanaye Saundarya. It can be translated as Satta being described in a very harmonious way, it becomes truth. And Satta, that is existence, when it is presented when it is felt in a homogeneous way, in a harmonious way, that becomes beauty. Means realizing existence in a homogeneous way is truth, and then feeling existence in a homogeneous way, that becomes beauty. Here, realization and feeling. In Indian tradition, feeling and realization are no two things. Truth and beauty, in that sense, they remain one and the same. And that's why in the Swarupa Lakshana of Brahman, as we call in Vedanta, we have 2 Lakshanas of Brahman, Swarupa Lakshana and Tatastha Lakshana, where the Swarupa Lakshana, the quintessence of Brahman, is Satchidananda. Sat is truth, and Chit is wisdom or awareness, and Ananda is beauty. So Satchidananda is the Swarupa Lakshana of Brahman, and nothing is beyond that. One very great scholar from South India who hailed from Tamil Nadu, Dr. V. Raghavan, often called as complete scholar all over the world, he says that India gave 3 great contributions to the rest of the world, and he crystallizes them into a beautiful verse.
धर्मो ब्रह्मरस इति शिवं सत्यं च सुन्दरं यादृशं तत्त्वमूचेतां संस्कृतप्रतिभां नुमः. Dharma is the goodness or Shiva, and then Brahma is the truth, ultimate truth. Brahmaiva Satyam Jagan Mithya. We too well known this dictum of Vedanta. And then Rasa is beauty or Sundara or Ananda. So in the aesthetics, in the world of aesthetics, Alankara Shastra as we generally call, there it takes care of Rasa, and the Vedanta Shastra it takes care of Brahman. And we have the Dharma Shastras, there we have Dharma, that is the well-being of one and all in this world. So these three things, Dharma, Brahma, Rasa, and unfortunately Dharma is being equated with the religion since a century or more, and it is one of the worst things that happened in our civilizational errors. So Dharma should never be equated with religion. At least we may use the term Mata, but not at all Dharma. Including Bhairappa, and even in this presentation also, on this day also, I came across that Dharma is being used in the sense of religion. It is a misnomer to take so. Because the very nature of Dharma is Dharana Dharma ityahu Dharmo Dharayati Prajaha. That is from the Mahabharata. There it is said, Dhriti Kshama Damo Himsa Shaucham Indriya Nigraha Dhir Vidya Satyam Akrodho Dashakam Dharma Lakshanam. According to Manu, where we don't have anything called as belief, any sacred book or any prophet or any other world, any such thing, no such belief is being entertained in the very definition, Swarupa Lakshana of Dharma as such. So, Dharma is a value. I am very happy that Sahana Vijay Kumar mentioned the name of Professor M. Hiriyanna, who was Parmaguru of Bhairappa. Hiriyanna, he says, Indian philosophy is nothing but the study of values. And what is value? That which is pursued for its own sake is a value. While facts are comprehended, values are realized. I always give one simple example. One bottle full of water that has a price, and that changes according to the market. And that has a factual relevance. It is H2O. 2 molecules of hydrogen, 1 molecule of oxygen, they combine, and the physical properties, chemical properties, what is the best solvent, all these things are there in chemistry and physics also. What is the specific specific gram of it, and what is the refractive index, all these things are being told. And also, that which quenches my thirst, it is my innate value, that will never change. I remember one contemporary playwright and a very great Yakshagana exponent from Karnataka, Divakar Hegde, who is a good friend of mine, who says in one of his plays, it's something like an absurd play. It is called Sante. Sante means the village market day. On one specific day, all the people from the village, they segregate together and they purchase, sell the things and all. There one old woman then and there appears. What is the value of one big bowl full of, one big container full of jovar? What is the value of that? Everybody will say some price, 100 rupees or 200 rupees, something like that. At the end of the play, she says, what price you fix? It is the market price. It changes from place and time. But if it is pounded into flour, and if it is structured as the roti, it will quench the hunger of 10 people. And if it is sowed as seed, it will yield several bags full of jovar, some 10 or 15 bags full of jovar. That is the eternal price on this earth. So this way, where values become absolute and where values become relative. Bhairappa is one person who considers both these things. Where are the relative values and which are the absolute values? And this truth is being expounded by him. And he often says, through my novels, I am doing a research on truth. It is Satya Shodhana, Anubhava Shodhana, that's what he says. Anubhava means experience. We have our experiences. With or without our knowledge, we are getting the experience. And that is a raw or crude experience. When with understanding, when with awareness we have experience, then it will become pratyabhignana. Abhignana is a way of realizing things, and pratyabhignana is reinforcing them.
This way of reinforcing that constantly happens in the works of Bhairappa, and that's why the novels are haunting. That's why we can't leave them. They grow with them. They grow with us. Yesterday also I was talking to few of my friends in Bombay University, and there I was discussing about classics and why we need to study classics. There one Western writer says, these classics have never completed, they are never completed, they are never finished. They are constantly growing with us. Every visit will create newer and newer ripples. And this newer and newer ripples of understanding and recognition is called dhvani in the parlance of Indian aesthetics. And Bhairappa's novel is replete with such dhvanis. The theory of suggestion, as we know from the work of Anandavardhana of 9th century Common Era. And Bhairappa is one such Indian author in the modern times who emphasized the paramount importance of rasa. Unfortunately, the non-fictional writings of Bhairappa, except his autobiography, are not translated into Marathi and other languages. If you come across any translators who can competently do it, because our Umatai has lot of work to translate, many novels have to be translated. If somebody could help her, works of Bhairappa, something like Sandarbha Samvada, where much of his thoughts are crystallized, and also Naneke Bariyuttene, why I am going to write, and also Kathe Mattu Kathavastu, story and the plot of the story, and Sahitya Mattu Pratika, literature and symbology. These very valuable works are available and they have to be translated. And there he emphasizes the importance of rasa. And once he had told me, many people have told so many things about the definition of poetry, definition of literature. Starting from Bhamaha, we have from Bhamaha, Dandi, Anandavardhana, and up to Jagannatha. Over 1,000 years, Indians have thought about the definition of poetry, which is what is kavyam. Shabdartha sahitau kavyam. And Shabdartha sahitau sagunavanalankriti, punakwapi, like that, mammata. So many people. And Jagannatha says, Ramani artha pratipadaka shabdak kavyam, like that. Bhairappa says, no. That which has kalpana, imagination, that is kavyam. So, kalpananvitam kavyam, that is his definition. So, he has newer but not non-traditional ways of understanding our heritage, our literature. From those perspectives we have to see, because always it is better to go to the work of a creative writer through his philosophy. Then the work will be yielding more. If we are going through some other concepts, the work may not reveal all the meanings of it. When once we go through his way, this is the way of voluntary submission of ourselves to the work of art. And this is called Sahridayata. Abhinavagupta says, Varnaniya Vishaya Tanmayi Bhavana Yogyata. Yesham Rasasvada Navshat Vishadi Bhute Manomukure Varnaniya Vishaya Tanmayi Bhavana Yogyata Te Swahridaya Samvada Bhajas Sahridayaha. They are people who are conversant with their own hearts. By submitting to a great master artist, whether they're a musician or a painter or a dancer or whosoever, when we voluntarily submit to their tunes, it is something like tuning, coming to the same Shruti, then the resonance naturally happens, and the resonance is lot of melody and lot of music. This is what we have to take care in the case of Bhairappa too. And he says, rasa is of paramount importance. Why I am emphasizing these things? In Karnataka, like in any other part of India, by the development of modern poetry, the first casualty was rasa. First casualty was alankara. First casualty was dhvani. But knowingly or unknowingly, all these things will be present in any successful or meaningful work of art. They are called Vastu Tantra. As per the terminology of Shankar Bhagavad, Vastu Tantra means salt will never lose its taste as salt, even we take it to space or even we bring it to deeper netherlands like hell or heaven or whatsoever, the ethereal lands. Everywhere we have the taste. Salt is salt. This is Vastu Tantra. But our other concepts, whether our rules of traffic or something, they change from place to place.
So also the other things which are made by us, and that is Kartri Tantra, according to the whims and fancies of those people of that period, that time. So this Rasa, Dhvani, all these things are Vastu Tantra, means they the innate things. The names may change, but the concepts, they remain eternally. Bhairappa was one such person who recognized. Why he was recognized so late, whether it is Padma Shri or Padma Bhushana, all that came to him after he crossing 75. It's because the people were not caring for these things. People who were in position, people who were in literary front, they were not caring for these things. And that's why, to understand Bhairappa, we have to understand Indian aesthetics also. From the perspective of Indian aesthetics, I am very happy that Dr. Deshpande ji, he emphasized we discover all these values through his works. This is the way one work has to be understood. And I think he gave the example, analogy of we consuming food, partaking with food, and then getting vitamins and other things through food itself. Through the work itself, we have to generate the aesthetics. And this is why we have Anvaya and Vyatireka. This way, the converse is also true. Not only the reverse. This is how we get into the beauty of Bhairappa's works. In that way, when you see SLB, Dr. Bhairappa's works, though he wrote a lot about philosophy in his doctoral thesis or in his other papers, he came out of them. He says in his autobiography, when once I started reading the first draft of Vamshavriksha, I realized more than my research, the novel is more engrossing and the real philosophy lies here. Because anything which becomes cerebral is not a great value. It is intellectual exercise, intellectual acrostics. He found Western philosophy. On that basis only he started doing research, and that is no more engaging and no more absorbing through this art. And this is what we see in Mahabharata. In the Mahabharata, though not available in the critical text, constituted text, next to this hall we have the Bhandarkar Research Institute, where for half a century that great historical work happened. But the Pathantaras, the textual variations, the Kumbhakonam edition of Mahabharata, that has one verse. Loka Garbhagraham Kritsram Yathavat Samprakashitam. In the Mahabharata, Vyasa says, the sanctum sanctorum of the world is presented as it is in this work. So Vyasa, apart from writing the conflict between Kauravas and Pandavas in the Mahabharata, he is also trying to reveal the secrets, the eternal secrets which are in the wombs of the sanctum sanctorum of the world. This is what Bhairappa too did. And through the novels, he could do it. And that is how Satya Shodhana, Satyanveshana, that happened. And coming to the structure and substance of the novel from the aesthetic point of view, the themes are very many and variegated. In Natyashastra, the plays are divided into two, Shuddha and Sankirna. Shuddha means straightforward. Sankirna means very convoluted, many plots and subplots are there. In Bhairappa's novels also, we have something like the Anchu. Anchu, I think it has been translated into Marathi. Ghat. And that is a Shuddha, where only the protagonist is Somashekar, and then Amrita is there. Two characters they mainly involve, and the theme is straightforward. It goes like that. But Tantu is an epic novel. It is something like in a modern Mahabharata, which is very complex and Sankirna. And also, some novels, they are very tender in nature, where we don't even find a strikingly arresting wicked character or a dark character, we can say. Wicked or good is very relative, dark, we can say. In Vamshavriksha, we don't come across any dark character. All characters are good in the worldly sense. In the common parlance, we can say they are all very good people, very nice people, very meaningful people, earnest people. They are helpless, but not wicked. With such characters, building a very complex story is too difficult. I always remember Swapnavasav Dattam of Bhasa.
where even one wicked character, one dark character is not present. And yet, the whole play, perhaps written much before Kalidasa, or perhaps 2000 years old, that play, even today it is so engaging and absorbing, such a tender thing. And Bhairappa's Vamsharuksha, when he wrote, he was hardly 28. And he took as a test dose for writing novels. After writing Vamsharuksha, he thought, my main occupancy is writing novels. There, without any complication regarding the sophisticated presentation of evil, he went through the difficulties and the struggles of good people, pious people. And all the characters, they belong to one single community, major community. Though we have Lakshmi, one two-tier character, and the other one is Karuna Ratne. They are the peripheral characters. But the main characters, Shrotriya or Katyayini or Sadashiva Rao, all these people, they belong to the same community. They share common ethos of culture and other things, and yet so much of variety. This is what we see. This complexity of plot, with all its simplicity and all its transparency, is amazing. Then we have dark characters predominantly present in works like Sakshi. And even in Tantu and Avarana, we have many dark shaded characters. And yet, we have the ringing voice for honesty, serenity, tranquility, and other things. Why, in Mandra, one of the novels which I like very much, it is the most poetic novels among the Bhairappa, among the works of Bhairappa. And of course, Jalapata is another very poetic novel. I often equate that with Meghadutam of Kalidasa because of its lyrical beauty. These two novels, I think, they are translated into Marathi. Jalapata is not yet translated. It has to be done. I think it is available in English also. People who are interested, they can read. And even Nele, the translation is available in English. Our Shantakumari Tai did it along with Arjun Bharadwaj and Hari. Now, the rasas like Bibhatsa, Raudra, Bhayanaka, these rasas which are not touched by our ancient poets to that extent. Only people like Vyasa, and even Shudraka, they pondered over such rasas. They are called Viddha rasas. They are very bold rasas. They are very powerful rasas. We can't bear them too much. They immediately rise to the height and they get put off. But Sringara is a very sustainable rasa. It can be expanded to any extent, and that's why it is Rasa Raja. Unfortunately, or rather ironically, in the works of Bhairappa, we rarely come across a full-fledged exploration of Sringara. Once I had asked him, do you find such unalloyed Sringara in your novels? He thought for a while and said, I think it is between Shripati and Vasundhara in Jalapata that happens. Yes, it happens so. And there also we have a tragic tone of they losing their child, the daughter being lost, and such things. But it reflects how barren are our times. We don't have much time for Sringara. Sahana Vijay Kumar spoke about the four cardinal principles or values, Dharmartha, Kama, Moksha. Kama is the end of Artha. And Dharma Viruddha Kama, that Kama which is not against Dharma, as per the tenets of Bhagavad Gita, Dharma Viruddho Bhuteshu Kamosmi Bhartarshabha. There, Kama is the end of these two Purusharthas, Dharma and Artha. But such Kama is rare to find in our times because it is always alloyed, it is always tinged with Artha or with some other thing. The Kama which is not following the concepts of Dharma, tenets of Dharma, will take its role in the list of Arishad Varga. There also Kama is the first one. Kama, Krodha, Lobha, Moha, Mada and Matsarya. If Dharma is being divorced from Kama, instead of becoming a value, it will becoming a disvalue. Bhairappa coins one word, Vimaulya. It is a negative value. That is it. Bhairappa, that's why he taking the pulse of our time shows to have a justifiable Kama, it is so hard and so difficult, and yet it is not an impossibility. And we have
no element of hasya that is also watchable and observable. It appears here and there as sarcasm. For example, in Dhatu, I think it is translated there, Bettaya, one Dalit leader of senior generation, he talks to the Venkatramaniya, another main character, father of the protagonist, Satyabhama. Then he brings out the element of Gandhi. Says, enough of Gandhi, you know. ಈ ಪಿತ್ತ ನೆತ್ತಿಗೇರಿದೆ, ಹಸಿ ನೆಲಗಟ್ಲೆ ಮೇಕೆ ಹಾಲು ಕುಡಿದು ಪಿತ್ತ ನೆತ್ತಿಗೇರಿದೆ. ದಟ್ಸ್ ಹೌ ಈ ರಿಮಾರ್ಕ್ಸ್. ಇಟ್ ಮೀನ್ಸ್ ಹ್ಯಾವಿಂಗ್ ಕನ್ಸ್ಯೂಮ್ಡ್ goat's milk and even the groundnut, his bile has been spoilt, and that's why he's saying all this nonsense. This way, a sarcastic remark on Gandhi, it is being given through a character. Many such instances are found in Dhatu, that novel. Like that, here and there we do have, but it will not take the mainstay, because to laugh freely, to laugh innocently, to laugh without looking at others and laughing at one's own self has become a rarity in our times. Humor is always generated by looking at others. Parastha hasya, natu atmastha hasya, as per Natya Shastra. These are some of the undertones which we get to know. And even the variety, an amount of variety that has been created by Bhairappa, you would have seen, that takes care of beauty. Because variety is one of the features that enrich beauty. Here I should say, while speaking about Indian culture of integrity and diversity, Dr. Padma Subramaniam, embodiment of Bharata and Abhinav Gupta of our times, she says instead of diversity, if we use the word variety, it would be much better. Because diversity, we have a negative shade, we have a negative tone, but variety is not so. In Bhairappa, we don't have diversity. In character, it is art. In art, we don't have diversity. In art, it is homogeneous. It is synthesis. Rasa is nothing but synthesis. And that's why even the rasas like Karuna, Rudra, Bibhatsa, and Bhayanaka, they are enjoyed. We don't want to enjoy Shoka in real life. Shoka is a bhava. We don't want to enjoy Bhaya. That's a bhava, sthai bhava. We don't want to enjoy Bibhatsa. It is a sthai bhava. Sthai bhavas are personal, but rasa is impersonal. And any emotion, if it is raised up to the level of rasa, it becomes a transparent color. Bhavas are opaque, rasas are transparent. In transparent, light passes through. Light is nothing but delight. And so, the rasas will always be enjoyable, as per the words of Dhananjaya in Dasharupaka, Ramyam Jugupsitam Udaram Athapi Nicham Ugram Prasadi Gahanam Vikritancha Vastu Yadvapya Vastu Kavi Bhavaka Bhavyamanam Tannasti Yanna Rasabhavam Upaiti Loke. Nothing that becomes art, nothing that cannot become art, if it rises to the level of rasa. In Bhairappa, that happens. And that's why variety is the God's plenty in the novels of Bhairappa. Not many people can bring so many characters, so many situations alive. One mother means we have mothers like Tayava. Tayava in Tabbali Niyad Magne, it is translated into Hindi as Godhuli. In Marathi, it is. There, Tayava is a dumb woman, but not deaf. Born dumb, but not deaf. A rarity to happen. Bhairappa has answered that question in his work Naneke Bariyuttene, non-fictional writing. There, she is understood by one and all in that village, Kalenhalli. But only her son cannot understand. He is alienated. He cannot understand her mother and says, she cannot speak anything. Then his grandfather says, why she is conversing with one and all? She has been understood by everyone. Means, if we are alienated from that culture, we become dumb, we become deaf. We are unable to get active connection. And that mother Tayava, a village illiterate in modern parlance, knowing nothing, can't even utter a syllable, she is committed so much. She gives all the cows as Godana and not one being spared for her son. But the urban woman Kanti, who knows so much, who can do international business, overseas business, she waits for her ungrateful son Anup and dies with all the property being registered in his name. But the faithful
master, yoga master Ramchandra, who took care of her, but not a pie is being given to him. Sheetal, she comments on that. There he shows motherhood can be of so different shades. And then Nanjamma is another mother, so responsible a mother in Grabanga. And at the same time, we have a mother like Katyayini. Katyayini in Vamsharuksha, she wants her son, but when it comes to Shrotriya's principles, she could leave her son and marry. Whether she lived happily or not, it's immaterial. But she could take the decision. But Nanjamma cannot. Nanjamma constantly holds on to Graha, constantly holds on to her value. This contrast is being told. Fathers. Chenigraya is one father in Grabanga. We have a marvelous, ironical situation at the fag end of the novel where Vishwanatha, the boy, will be following Madevaya, the village saint. Father wants to know where he is going, where he is being taken. But his mouth is full of tobacco, that tambula which is being chewed. To question, he has to spit it out and then ask. But he is not ready for that. He is not ready to lose that. Son will come on some or the other day, then I will take him to task. I will not. This way of instant gratification and not caring for even son, such a father is there. This spectrum we can't even imagine in many other writers. And Sahana mentioned about Nirakarana. It is also translated into English. Narhari, who divorces all his sons, his children, he gives them for adoption, and then he goes to Himalaya, and the name is ironical, Nissangananda. He finds solace in Nissanga, detachment, but he is unable to. His master says, you have to swim through Ganga and come to a higher plane. To come to the higher plane, you have to swim against the current. You should never walk. You should not take the path of walking. You should go by swimming. What is the suggestion? The beauty is enormously beautiful. We have to be within the world and go beyond that. This is what the message of Bhagavad Gita is. Nakarmana manarambha nishkarmyam purushoshnute sarva arambha hi doshena dhumena agnirvavrataha. No action is devoid of corruption. No action is devoid of certain losses, certain angularities. But for that, we can't divorce completely from action and we can't be akarmins. Sarvarambha hi doshena dhumena agnirvavrata. As fire is constantly associated with smoke, so our karmas are there. But Nissanga, without attachment to results, we have to work with it. And that is the message, but he fails to. He is lost in his thoughts, and that's why he is washed away in the current of Ganga. Then he comes to Varanasi and other things happen. At the fag end of the novel, his daughter Bhavani, she asks him, Father, you gave away all 5 of us as adoption. If you were not there and if our mother should be present, would she have done that? No. The answer is left for ourselves. Our mothers would have washed vessels under 4 or 5 people going to different houses and then working for their children. That would have happened, and unfortunately, you never did so. This way of irresponsible but very noble cause of the father is an irony that is being presented. And even among the children, Satyabhama of Datu is one such child, and Ramakrishna, of course, it was already mentioned, and Anup, ungrateful son of Tantu, like that. And even the variety of couple, whether it is Shripati or Vasundhara, Somo and Amrita, Ravindra and Kanti, Amir and Rajia, alias Lakshmi, and Sudhatai and Nadagoda also mentioned, Nagabhatta and Chandrika. There, Bhairappa is showing so many beautiful aspects. It is not the biological offspring, biological genealogy that is important. It is the emotional genealogy that is what means. And that's why in Vamsharuksha, where Shrotriya failed, Nagabhatta will not be failing in Sartha. There the yoga guru says, you accept the baby which is in the womb of Chandrika as your son. Give the sanskara of your nature. So let him come, let the child come to our main fold.
If our ancestors had done it, we would not have had so many problems. This is what Bhairappa is indicating, acceptance. This question was put to Krishna by Arjuna, Strishu Dushtasu Varshneya Jayate Varnasankaraha. But Krishna never did in the Parva novel. Krishna accepts all the illegitimate children of Narakasura. This is the magnanimity with which the beauty has to be realized. And lot of myths are mentioned, already mentioned about myths. The Maram of Datu, Vasishta Matangi of again Datu, Chitragupta and Yama of Sakshi, so many things. That's how the myths are being recirculated and they are used as motives of beauty and aesthetics. In the novel Nirakarana, we have one new myth being created, how tobacco came into origin. Bhairappa writes a story. It's a new myth being created by him. When the creator Brahma did this, he wanted to say a new creation, new plant is being created and she will enjoy everyone. And that happened. She enjoys, the tobacco enjoys. That is how it happens. And then the language of Bhairappa. I have come through several translations. I have read Bhairappa's novels in English, in Sanskrit, in Telugu, in Tamil, and in Hindi. Of course, in Marathi also I have read one novel. I wanted to read the novels of V.C. Khandekar, like Yayati, Dona Dhruva, Amritavel, and Kraunchavadha in original. I learnt a bit of Marathi. And of course, in Kannada is always there. But the flavor of Kannada in different dialects, they have been used so well by Bhairappa. And the same tongue has been mended so well, has been utilized so well. The same Kannada dialect of his region, that is Chandrayapatna, Hasana, Tiptur and other places of southern Karnataka, that can manage the events of Mahabharata also in Parva. And in Sartha, when we read that novel, it is such a chaste, beautiful Sanskritized Kannada, classical Kannada that is being used. If you look into Grahabanga, we have all sorts of abuses. Not one abuse is being spared. Interestingly, one Punjabi writer, he translated this Grahabanga into Punjabi, and Bhairappa inquired, could you translate all these abuses into Punjabi effectively? Then he said, to my astonishment, all these abuses are present in Punjabi. And abuse is such a culturally forceful one, and no abuse is devoid of culture. More than praises, it is abuses which have deep-rooted native culture. And incidentally, one of my friends, he brought out one observation. Most of the Brahminical abuses of Karnataka, I don't know about other provinces, they are connected to death. Most of the non-Brahminical abuses are connected with birth. It's an interesting case study for the cultural studies people. Grahabanga is that novel, full of native flavor, very pungent flavor that is being seen. And Mandra, I have not read in other languages. Mandra I have read only in original. I felt that I am reading a novel either in Marathi or Hindi. First time I felt one Kannada novel being felt as a non-Kannada language, and yet it is so natural. This is how he could bring it. In Tantu, with one or two Hindi words, he has brought the effect of Kanti speaking Hindi. This is the power of Bhairappa. I often see Bhairappa is a sort of minimalist in using languages because he has so much of vocabulary, he has read good lot of Kannada literature, and yet he wants to be simple and direct in presentation. Many times I have told my friends who are also deeply interested in literature, aesthetics and other things, when I wrote my novel, Mannina Kanasu, the only novel till now I have written, it's a voluminous novel on, the combined novel on Vrichakatika and Swapna Vasavadatta, taking to the times of Buddha. There, I have used a lot of Sanskritized language and sophisticated language is being used to fit with the time and my taste.
And some of my friends said, why can't you write like Bhairappa? I wish, but I can't. I have dedicated that to him because that amount of force we can't bring in our language. If we become simple, we'll be simpletons. In Bhairappa's simplicity, we have so much of power. He says in Avarana, while describing Ganga, the Ganga is so deep and yet so peaceful and tranquil like Indian culture. It is flowing without much ado. It is silent current like Indian culture. That is what he says, and that is the language of Bhairappa. Not much of work has been done on the language of Bhairappa. That has to be done, and there we see the beauty of it. And in Mandra we have so much of poetry. Just one or two examples. Madhumita comes to the flat of protagonist Mohan Lal. He presses the lift button from the first floor, ground floor. She immediately goes to the 7th floor. From Mandra Shadja to Tara Shadja, like the mean passes on. That's how it happens. That imagery is so striking and so unforgettable. And also the Shivalinga in the Raja Sahib's Chittarpur's temple, their Mandra Shadjave Ghani Bhavisdante, like the solidified, concentrated Shadja, Mandra Shadja, the Shivalinga in the dusk, in the light of dusk, it appeared, sunset appeared. What a beautiful expression. But for that, no other image can go well with it. And in the very opening of the novel, Mahagarati Hange Adidalu Laudi, that is the Kannada one, she behaved like a very chaste woman. That whore, she behaved like a very chaste woman. Mahagarati Hange, Garati Hange, Tadhim Takada, Tadim Takada, Tadim Takada, Dhim. That Tihaye, in the very opening page, it appears. The novel is so musical. I have compared so many novels which were written before Bhairappa in Kannada. Great writer, Masti. In several terms, he is much greater than Bhairappa. Because Bhairappa wins over in darker shades. But without losing truth, like Ganga, I said, deep and clear, Masti is such a pious writer, never being blind to the evil of any sort. It is much more elevating in several senses. But something which Masti could not even think of, Bhairappa has done it. That is yet another great thing. Greatness can be manifolded. There are myriad ways of greatness. That's how we have. Masti's Subbanna is one novel which is known for its profundity, though it is a smaller one. And Krishna Rao, Sandhya Raga, which was eulogized by one and all. But there, music is something like some masala being sprinkled here and there. But here it has become the very bone marrow. It has become flesh and blood, where every aspect is musical. Someone mentioned about Ram Kumari not being compared to any raga. If we go deeply and see, that raga Bhairavi is what Ram Kumari is. In Bhairavi, we have all swaras. All the 12 swaras are present. You can't go Besur in Bhairavi. There are some great musicians who can go Besur in Bhairavi also. Let them not be spared now. Let them be spared now. But Bhairavi is never sung as a khayal. Not even as a chota khayal. It's only as a dhun or a bhajan it is being sung. She is that. Ram Kumari is never coming to the mainstay of the kacheri, mainstay of the performance. She is always sidelined. But she is Bhairavi. She has all the swaras, and yet she is not for the khayal. She is not for the so-called classical presentation. She is only for bhajan. And then Madhumita, Manohari Das, all are equated to one or the other raga. And even the names, she is so suggestive. I told about Nisangananda. Here is Manohari, Madhumita, Ram Kumari, and Nagappa. We all know in our folk stories, the riches which are buried underground, they are all protected by serpents like that. Nagappa is such a serpent. Even while his death, he was holding on to the keys of his closet. And then Mohan Lal, Tayavva, Javarayi and Kalappa in Nele. Javaraya in Kannada means Yamaraja. That is the derivative. Yamaraja is a derived form. Yamaraja is the Sanskrit word. Javarayi is the Kannada word. Tadbhava as we call, Prakrit word. And Kalappa, Kala Swarupi, Kala. Both representing death.
Parvati is the very potential of creativity. Because of Parvati's womb, we get Kumar Swami and other things. This is even while giving the names, though he is not very particular, we can see so much of suggestion. I remember the 10th century Sanskrit aesthetician of Kashmir, Kuntaka. He mentions so much about the suggestivity of name. He says, instead of plain bald Malati Madhava, and then Vikramorashiya or Malavikagnimitram, Mudra Rakshasam, Abhignana Shakuntalam, they are much better. They are suggestive. Mrichakatikam, like that he says. So is Bhairappa. In that way, whether you see from the macroscopic dimension or even from the microscopic dimension, so many beautiful things are present for an aesthetician to ponder over, for a poetician to observe. Unfortunately, all people are being carried away by the marvelous rasa and total appeal of Bhairappa. There are many very good readers of Bhairappa or very few researchers of Bhairappa. A learned connoisseur is needed. Such a connoisseur is awaited. Though few people are doing and have done, it's not sufficient. I always say, every novel of Bhairappa at least needs some 5 to 10 PhDs. If not, we can't do justice. It means for 25 novels, roughly 100 works. This is what Bhairappa is. Thank you. Sorry for taking much of your time. After such a scholarly and well-researched, thoughtful, in-depth presentation, it would not be appropriate for me to add anything further. Thank you very much, sir. Thank you. I would now like to request respected Umatai to give the presidential valedictory address. Kindly offer the presidential summing up. या सगळ्यानंतर माझं काम खरं तर काही नाही आहे, कारण आता आपण ह्यात सगळ्यांच्याकडनं इतकं व्यवस्थित ऐकलेलं आहे, तर त्यामुळे आता मी अध्यक्षीय म्हणजे आणि काय करणार आहे मला काही माहीत नाही. मला फक्त 1-2 गोष्टीच सांगायच्या. जेव्हा हे अस्थि विसर्जनासाठी मी नाशिकला गेलेली होते, तेव्हा माझ्या मनात असं आलं की हा भावूक कार्यक्रम आता हा झाला, याच्यानंतर आपण भैरप्पांचं स्मरण करायचं असेल तर त्यांच्या साहित्यावर आपण चर्चा करत राहायला पाहिजे. स्वानंद तिथे होता, स्वानंद बेदरकर, त्यांनी ही सगळी गोष्ट अरुणापर्यंत आणली आणि आजचा हा कार्यक्रम ठरवला. त्यावेळेला आम्ही एक हा विचार केलेलाच होता की तरुण पिढी या सगळ्याविषयी काय म्हणते, तर तो आपण बघितला की आणि गणेश पण म्हणाले की नाही, तरुण पिढी ही चांगलं वाचती आहे आणि चांगल्या प्रकारे वेगवेगळ्या अँगल्स आणते आहे. मी त्यांच्याशी बोलले. हा एक मला सांगायचं आहे. आणखीन मला 1-2 गोष्टी फक्त सांगायच्या आहेत. एक, 83 सालापासून आमचा भैरप्पांच्या बरोबरचा संपर्क होता. तो 25 साली त्यांचा अस्थि विसर्जनाच्या बरोबर तो संपर्क आमचा संपला. तर तरी पण त्याच्याबरोबर ते साहित्य जे काय आहे त्यांनी मला तितकी वर्ष माझ्या आयुष्यातली फार चांगली गेली. इथं मला एक सांगायला पाहिजे की मी ह्या सगळ्या कादंबऱ्या अनुवादित करताना आत्ता त्याच्यावर जितकं बोललं जातं आहे एवढं सगळं मला काय कळलेलं होतं असं मला काय वाटत नाही. मी आपल्या समोर जे आलं ते मी करत गेले, प्रामाणिकपणे करत गेले. त्यातलं काही गहाळ होऊ नये एवढं बघून मी करत गेले. तरी मला काही असं वाटत होतं की हे ग्रेट करतोय आपण काहीतरी आपल्याकडे, पण म्हणजे काय कळत नव्हतं. आजचे 2 वक्ते आपण त्यासाठी बोलवलेले होते की मला पण कळून घ्यायचं होतं त्याच्याविषयी. हा एक मुद्दा झाला. दुसरा एक मला मुद्दा सांगायचा होता की भैरप्पांच्या मराठीपणाविषयी, मराठी प्रेमाविषयी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. 25 साली म्हणजे ते जायच्या आधी थोडे दिवस एक त्यांनी पुरस्कार दिला त्यांच्या संस्थेकडनं आणि तो मला दिला. तर भैरप्पांच्या हस्ते तो पुरस्कार घ्यायचा मला एक हे मिळालं. तो माझ्या आयुष्यातला म्हणजे त्याला काय अविस्मरणीय वगैरे शब्द पण अपुरे पडावेत असा तो क्षण होता. त्या संदर्भातलं त्यांच्या मराठी प्रेमाविषयी मला सांगायला पाहिजे इथे. त्याच्या सगळ्याचं संयोजन करत होती सहना. ती आज इथे आहे, मला तिच्यासमोरच हे सांगायचं आहे. तर त्याचं जे प्रशस्तीपत्र तयार करतात ते नाही का, गुणवर्णन काहीतरी आहे नाही ते सगळं घालून, तर त्याच्यासाठी ती म्हणत होती आपण इंग्लिश आणि कन्नडमधलं करू. म्हणजे कन्नड जे आहे ते कन्नड लोक देणार पुरस्कार म्हणजे त्यांची भाषा पाहिजे, आणि इंग्लिश म्हणजे त्या व्यतिरिक्त लोकांना कळण्यासाठी इंग्लिश असू दे. आणि मी तिला म्हटलं की माझी पण काय हरकत नाही, म्हणजे याच्यात काय हरकत नाही. तर भैरप्पांनी हट्ट काढला की त्याच्यामध्ये मराठी भाषा आली पाहिजे.
तर सहनाचं म्हणणं असं होतं, पण अहो 3 भाषा आल्यावर तिथे एवढी गर्दी होईल की तिथं तिसरी भाषा आम्ही म्हणजे मला मग उमाताईंच्याविषयी कमी लिहावं लागेल. ते म्हणलं हरकत नाही, पण मराठी यायला पाहिजे. मग शेवटी सहनाने एकदा हेल्पलेस होऊन आमच्या तिघांचा कॉल ठेवला. मी एकीकडे, भैरप्पा एकीकडे आणि सहना एकीकडे, आणि आम्ही दोघी सांगायचा त्यांना प्रयत्न करतोय, अहो नको, ते फार क्लमझी होईल एवढं मोठं सगळं मिळून, माझ्या घरी एवढी मोठी जागा नाही आहे. ते म्हणले मराठी आलं पाहिजे. त्यांनी शेवटपर्यंत आपला हट्ट सोडला नाही. त्यामुळे ते 3 भाषांमधलं जे आहे ते माझ्या घरी आहे, तुम्ही बघू शकता. हा, आणखीन एक मला आजच्या या प्रसंगाचं एक विशेष सांगायचं आहे, कारण वेळ नाही आहे आपल्याला गणेशांना निरोप द्यायचा आहे, पण ते एक मला सांगितलं पाहिजे. आज या कार्यक्रमासाठी इथं गणेश आलेत ही फार मोठी गोष्ट आहे. कारण भैरप्पांना जेव्हा जेव्हा धार्मिक ग्रंथाविषयी किंवा धर्माच्या काहीतरी संदर्भासाठी जे काही हे होते त्यांचे काही लोक होते की त्यांच्याशी ते चर्चा करायचे. आर गणेश हे त्यांच्यापैकी एक होते. त्यामुळे भैरप्पा ज्यांच्याबरोबर विषयी चर्चा करत होते त्यातले आज इथं उपस्थित आहेत. ही एक चांगली गोष्ट आहे. आणि आज या कार्यक्रमासाठी मुंबईहून उमा रामराव, आणखीन त्यांच्याबरोबर रामराव आलेले आहेत. आणि मला त्यांचंही भैरप्पांच्या दृष्टीने असं महत्त्व आहे की भैरप्पांना जेव्हा विज्ञानाविषयी शंका असायच्या त्यावेळेला अणुशास्त्रज्ञ असलेल्या रामरावांच्या बरोबर ते चर्चा करत होते. आज या कार्यक्रमासाठी भैरप्पांचा एवढा मोठा जो काही आपण त्यांच्या साहित्यात बघतो, इथून ते त्या स्पेसविषयी म्हणजे कुठून अणुरेणीया तोकडा तुका आकाशा एवढा, हे जे भैरप्पांचं आपण रूप बघतो त्याच्यासाठी जबाबदार असलेले हे दोघेही आज इथे आहेत. हा माझ्या दृष्टीने मी त्यांना गणेशांना म्हटलं की तुम्ही जास्त बोला, मी कमी बोलीन, मी बोलले नाही तरी हरकत नाही, मराठी लोक माझं ऐकत असतात, पण तुम्ही बोला, कारण माझ्या दृष्टीने ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. तर आज अशा रीतीने अरुणाने ढेरे प्रतिष्ठानच्या जो काय घाट घातला त्यात माझी ही सगळी इच्छा फार पूर्ण झालेली आहे. त्यामुळे मी फार आनंदात आहे. ते सत्कार वित्कार प्रकरण हे उगीचंच अरुणाने काढलेलं होतं. तर आणि मुख्य म्हणजे त्याला ज्या पद्धतीने वाचकांचा रिस्पॉन्स पहिल्यापासून मिळाला, उत्साह दाखवत होते, आणि सगळ्यांना गणेशना ऐकायची फार इच्छा होती, आणि सगळ्यांना म्हणजे भैरप्पांच्या पाठोपाठ गणेशांचं ऐकायची इच्छा होती. सहनाची कशीर कादंबरी खूप जणांनी वाचल्या असल्या, काही जणांनी तर असं मत पण व्यक्त केले की आपण कशीरवर पण एक चर्चासत्र ठेवू. आनंद आहे. भैरप्पांच्या कादंबऱ्यावर अशी बरोबर पुन्हा पुन्हा आणि सगळ्या गावांमध्ये पण व्हावं. म्हणजे हे पुण्यात हे झालं, नाशिक म्हणा, ही छोटी छोटी जिथं जिथं भैरप्पांना माहिती आहे, आणि माझी खात्री आहे जिथं जिथं मराठी कादंबरी आहे तिथे तिथं भैरप्पा आहेत. अशा छोट्या छोट्या गावामध्ये असे छोटे छोटे कार्यक्रम करत आपण हे जागवू शकतो. शेवटचाच एक मला सॉरी, पण काय झालं की काहीतरी सहनाबरोबर एकदा मी बोलत होते, आणि सहनाने शेवटच्या काळामध्ये भैरप्पांची अतिशय सेवा केलेली आहे. म्हणजे जाऊ दे, त्या तपशिलात मी काय फार शिरत नाही. तर मी तिला म्हटलं, अगं किती करतेस तू त्यांच्यासाठी. त्याच्यासाठी तिने एक वाक्य उच्चारलं. ती म्हणाली की ऋषीऋण फेडायची संधी फार क्वचित मिळते. तर मला हा शब्द इतका आवडला. मला वाटलं आज आपण सगळे जे जमलोय ना, ते एका अर्थी भैरप्पांचं ऋषीऋण फेडायला म्हणूनच आपण सगळे जमलेले आहोत. आणि अशा आपण पुन्हा पुन्हा भेटत राहूया मला वाटतं. आणि माझ्याकडनं तर सगळ्यांना केव्हाही कुठेही कार्यक्रम ठरवा, मी येते माझ्याकडनं. तर त्यामुळे मला वाटतं मी थांबते बस. उमाताई, विंदांच्या शब्दात उठण्याची पण हिरवी शक्ती, करीत राहावी अशीच सळसळ, मनी असावे मौन सुगंधित, उरी असावी जगण्याची कळ. मनापासून धन्यवाद. या चर्चासत्राच्या माध्यमातून 2 पिढ्यांना जोडण्याचं महत्त्वपूर्ण काम राचिम ढेरे संस्कृती संशोधन केंद्रानं केलं आहे. आदरणीय भैरप्पांचं साहित्य हा केवळ वाङ्मयाचा ठेवा नाही, तर तो परंपरा आणि नव्या जाणीवांमध्ये उभा राहिलेला एक पूल आहे. आणि त्या पुलावरून चालत आज पहिल्या सत्रातील तरुणांचा
दृष्टिकोन आणि जिज्ञासा आणि दुसऱ्या सत्रातील ज्येष्ठांचा विचार सखोल अभ्यास एकमेकांना उमगले आणि या अर्थपूर्ण वैशिष्ट्यपूर्ण संवादासाठी अरुणाताईंचे वर्षाताईंचे मनापासून आभार. कारण उगवत्या पिढीला प्रेरणा देण्यासाठी दोघींनीसुद्धा तरुणांचं स्वागत करून त्यांना पुढं लिहितं राहावं म्हणून प्रेरणा या आजच्या चर्चासत्रातून नक्कीच दिली आहे. आदरणीय भैरप्पांना महाराष्ट्राचं कौतुक का, तर मोकळ्या मनाने ही माणसं बघतायत हा त्यांचा दृष्टिकोन आणि भारतातील सर्व भाषांमध्ये ज्यांचं लेखन पोहोचलेलं आहे त्या अर्थानं ते भारतीय लेखक. आणि तो विषय घेऊन आज स्मरण भैरप्पांचे हे चर्चासत्र आयोजित केलं गेलं आणि या चर्चासत्रासाठी आपण सर्व उपस्थित रसिक तुमचे मनापासून आभार. कारण तुमच्याशिवाय हे चर्चासत्र यशस्वी होणं केवळ अशक्य. अक्षरधाराने पुस्तकांचा स्टॉल बाहेर लावलेला आहे, त्यांचे मनापासून आभार मानते. भांडारकर प्राच्यविद्या संशोधना हे फिरोदिया सभागृह उपलब्ध करून दिलं, त्यांचेसुद्धा मनापासून आभार मानते. मराठी लेखकाने कन्नड लेखकांना आपलं मानलेलं आहे, यासाठी पुणे नगर वाचन मंदिर यांचे आभार. कारण त्यांनी ते अतिशय सुंदर कॅलेंडर निर्माण केलं आणि ते आज सगळ्यांना देता आलं. सर्व उपस्थितांचे मनापासून आभार मानते आणि आजचं हे चर्चासत्र इथे संपलेलं आहे असं जाहीर करते. मनापासून धन्यवाद.